போலா புண்டலீக வரதே ஹாரி விட்டல் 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 गॉडलो घेऊन या नेम सादर करतो शंभर कोटी लोकांचा योगेम अरे सज्जनांवर राज्य त्यांच्या डोळ्यांवर पट्टी आणि शान्या सुरत्या लपाडांना कायमची सुट्टी ही पट्टी लई हाती तिची उजडशी कट्टी अंदाजाच्या दरवाजाला प्रारब्धाची खिट्टी प्रेम पैसा नाती स्वप्न एक जात सेम हाती लागत नाही जरी अंतर जेम ते अंधळी कोशिंबीर ह्याच इंटरेस्टिंग नेम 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 कोशिंबीर चला गरा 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 फिर अंधळी कोशिंबीर नाही थांबा याच स्थिर अंधळी कोशिंबीर चला फिर फिर चला फिर फिर अंधळी कोशिंबीर हो रातन दिन लागे सुखाची चाहूल हाती येई हूल हेची सार हाती येई हूल हेची सार डोळसाच्या जगी कशी जळी स्थळी रंगली आंधळी कोशिंबीर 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 हाताशी आहे सारे ओठाशी येणारे दृष्टीला परकी स्वप्ने गगनाला परके तारे पाया संगे चाले वाट हाती हात नाही किनाऱ्याला बिल गेला तरीही नात नाही पैसा नाती स्वप्न एक साथ सेम हाती लागत नाही जरी अंतर जेम अंधळी कोशिंबीर त्याच इंटरेस्टिंग नेम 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 एकाची शून्याशी पापाची पुण्याशी कर्माची फळाशी तृष्णेची जळाशी तेलाची वातीशी देहाची मातीशी दिवसाची रात्रीशी शंकेची खात्रीशी सावलीची उन्हाशी येण्याची जाण्याशी दिसण्याची फसण्याशी असण्याची नसण्याशी सॉरी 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 हरकत नाही सॉरी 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 हरकत नाही काय चाललं तुझं हा ते कानातलं काढ अगोदर कानातलं काढ म्हाताऱ्याला धक्का कशाला मारलास
त्याचं हाड मोडलं असतं तर मग चुकून लागला धक्का. सॉरी म्हणालो मी त्यांना. उपकार केले काय? उपकार केले काय? आता मी तुझ्या डोक्यात दगड घालतो आणि तू तुझ्या ढुंगणाला चिमटा काढतो आणि वर सॉरी म्हणतो, चालेल? तुमचा प्रॉब्लेम काय? अहो ज्यांना धक्का लागला त्यांचं काय म्हणणं नाही, तुम्ही कशाला म्हणताय? मी म्हणतोय, मी म्हणतोय. तुला भांडण म्हणजे काय बघायचं? बघायचं. चल होऊन जाऊन दे, चल बघायचं. श्री गणेशाय नमः. चल भवानी दुचक्या जडबुडाच्या. ओ हे बघा, मी तुम्हाला सांगून ठेवतो. काय सांगून ठेवतो? आणि बोट कोणाला दाखवतो रे? कोंबडीच्या बोट तोडून टाकेन शाहीस्तेखानासारखी. मग सिग्नल कडे बस जाऊन दे माय करत माकड तोंड्या डल आहे. माकड तोंड्या डल आहे. काका हे बघा, मी तुम्हाला सांगून ठेवतोय. कात्री आणू काय कापून? हो आहो आजोबा, अहो तुम्ही तरी समजावा यांना. काय नाही हो, या आजकालच्या पिढीला मस्तीच फार सहजासहजी मिळतंय ना सगळं, त्यामुळे किंमतच नाही कुठल्या गोष्टीची. तुम्ही काय काळजी करू नका, मी याला सरळ करतो. काळजी मला कशाची? अरे ज्येष्ठ नागरिक संघ आहे ना आमच्या बरोबर, आम्हाला नाही कुणाची गरज. मी काय म्हणतो बापू, तुम्ही का नाही जॉईन होत आमच्या ज्येष्ठ नागरिक संघात? हो मला ज्येष्ठ वगैरे म्हणण्याची काही गरज नाही आहे, सांगून ठेवतो. मी दिसतोय ज्येष्ठ? दिसतोय मी ज्येष्ठ? नाही. तुम्ही आहात ज्येष्ठ. म्हातारडा कुठला? सतत कुणाशी ना कुणाशी तरी भांडत असतो हा बापू सदावरत्या. हा जर असाच भांडत राहिला तर याला वेळ लागेल एखाद दिवशी. रस्ते दुरुस्तीची कामं तातडीनं हाती घेणार आहे. त्यात खुन्या मुरलीधर ते पत्र्या मारुती मार्गे गुपचूप गणपती कडे जाणाऱ्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येणार आहे. या कामांमुळे पासोड या विठोबा तसंच आपा बळवंत चौकातल्या. चहात आलं जास्त पडलं काय आवाज? शक्यता आहे, तरी नागरिकांनी सहकार्य करा. आणि आपले चिरंजीव उठले की नाही अजून? लोळत पडले ढुंगण वर करून. रंगा संस्कृत आणि गणित श्रीरंगा करत काय असतो हा दिवसभर? रंगा हे खेळतोयस तू? असंच रे सर टाइमपास. रंगा असं नाही करायचं, आता वयात आलो की नाही आपण हे नाही खेळायचं. हे काय रे मोशा, उतार भडकाव. काय काही आहे तुला, किती वाजले? त्यांनी काय फरक पडणार आहे आपल्या आयुष्यात? साधारण सकाळ संपत आली असं समजतो. वर्षा तुला थोडा निवांत वेळ का? कधी पण तुझा जरा खून करावा म्हणतो. रे कॅम सट कसला आगाऊ आहेस रे? रंगा माझ सोड, तुझा भूतकाळ आला बघ. अबे रंगा पळू नको. गाडीत बस. चल मी तयारी. अरे नीट साबण लाव पाटीला, नाही तर रोज आंघोळ कर ना मी. हे भारे. अरे झाला म्हणतात फ्लेक्स, कशी एकदम नवीन पोस्ट दिलेली की नाही मी. आणि हे बघा सगळी मेन मेन लोकेशन बुक करून टाका रे. शाळा बागा हॉस्पिटल सिग्नल टेकड्या सुलभ शौचालय स्मशान भूमी एक पण जागा सोडायची नाही. अरे राजकारणात जायचं तिकीट मिळवायचं म्हणजे आपल्या वॉर्डातलं होळ कळालं बाय नका साहेबांना. तुझ्या टाळक्यात जाते की मी सांगतो ते. चला लावू नका सगळं दे. काय रंगा सेठ किती निरोप धाडायचे? इतके फोन केले SMS ला उत्तर नाही. आंघोळ करताना फोन बादलीत पडला. मी फोन करतो तेव्हा आंघोळच करत असतोस का तू?
काय बस सजेट नाही त्यावेळेला नसतो मी तिथे 13 लाख राहिलेले व्याजाचे धरून कधी अरे जाऊ दे ना गोरक्ष सध्या पोझिशन जरा टाईट आहे ती टाईट कधी नव्हती आईला मला एक गोष्ट कळत नाही धंदा करतो म्हणून पैसे घेऊन जातात अजून एक पण धंदा चालू झाला नाही रा यांचा तेच तर आहे ना तेच तर आहे अरे मनासारखा धंदा मिळतच नाही अजून तो शोधायला पळत होतो तुम्हाला बघून नाही काय एकदा का मनासारखा धंदा मिळणार ना की मग बाग तू पैसे देतोय का नाही दादा हनुका याला मी तुला हनुका मी अरे आपले पैसे अडकलेले तो धडराल पाहिजे मारतोस की चल त्याला मारू नको तू मारू नको दादा नेहमीच चाललंय तुमचे बघून ठेवलंय मी आयला मी यांना मारायला लागल्यावर तुम्ही नेहमी यांचीच बाजू घेता असं कुठं असतं का ऐकून घ्या माझा दिदू ए जगनू ए तुरा नाही अरे आपले पैसे त्यांच्याकडे अडलेले आहेत ते आपल्याला मिळाले पाहिजेत का नको आता त्यांच्याकडनं धंदा होत नाही तर तो आपण मिळवून द्यायला पाहिजे का नको त्याला मग आपल्या इम्पोर्टेड गाड्यांच्या धंद्यात यांना घेतलं तर मरदानो रंग सर फर्स्ट ऑफ ऑल 25 लाख इन्व्हेस्ट करू एक स्पेशल इथरेक अशी एक गाडी खरेदी करायची आयुष्य महेश सेम गाडी आपण आणखीन 3 जणांना विकायची म्हणजे आपले कॅपिटल फ्री सेम तीच गाडी तेच 3 जण ही सेम गाडी आणखीन 3 जणांना विकणार आपली इन्व्हेस्टमेंट फ्री करायला अँड द इंटरेस्टिंग पार्ट इज ओरिजिनली ही गाडी फक्त अफ्री आहे त्याच्यामुळं प्रत्येक डीलचं कमिशन आपल्याला मिळणार ही चेन अशी सुरू राहणार म्हणजे मग फैसाच फैसा वा टाळ्या औरंगाशे माझ कर्ज तर तुम्ही चुटकी सरशी फेडाल रंगा याची भाषा मध्येच अचानक शुद्ध कशी काय झाली नाही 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 ते तसं काय नाहीये ते काल रातच्याला फाट करून टाकलेले ते दादाचं मनस वगैरे काय नाही त्यात काय केलं होतं काल रात्री फाट फाट तोंड फाट बरं का रंगाशे 25 लाख रुपये गुंतवा आणि आयुष्यभर फक्त बसून खा गोरक्ष भाऊ आमच्याकडे एवढे पैसे असते तर तुमचे 13 लाख कधीच फेडले असते ना ए ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं एक तर तुम्ही माझं कर्ज फेडा नाहीतर ह्याच्यामध्ये 25 लाख गुंतवा मी तुला फक्त 3 आठवड्याची मुदत देतो बर का ऐको नाही आपलाच आहे तुला म्हणून सांगतो कोणाला बोलू नका ही जी सगळी माझी माणसं आहेत की नाही लई रे मॅडो क्याची उगच कुठं घरामध्ये घुसली तोडफोड केली दडग्या बडग्या सुजवल्या बरं दिसत नाही रे ते मग ए दादा ते पोलीस नाही ते माझा हाफ मर्डरचा इश्यू आहे अजून पोलीस बिलीस तसं घाबरत नाही मी सेटिंग आहे माझं सगळं हातमध्ये पण ते कसं इलेक्शनच्या आधी काय हे नको रे व्हायला काय इमेज खराब नको व्हायला कुठं सोडायचं तुम्हाला चला लवकर चल गाडी कर चल चल गे चल ए काल गाडी चल चल लवकर ज्या आईला निसटला पुन्हा अरे का नाही करायचं धंदा का म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे धंद्याला पेन्शन नसतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे धंद्याला पेन्शन नसतं बापू द्या ना भांडवलासाठी पैसे ओके कर्ज म्हणून द्या ना व्याजा सगळ्यात फेडेन सगळ्या कर्ज आहे अरे तू टीव्ही पाहिलास काय वैजयंती मला किती म्हातारी दिसायला लागली ना अलीकडे वैजयंती बापू काय चाललंय तुमचं नका ना वागू माझ्याशी असं रंगो हे आले गाव वळून टाकलेले असले तुमचे मित्र चालायला रंगा तुमच्या घरात तुमचं स्वतःच असं प्रायव्हेट म्युझियम आहे हे माहितीच नव्हतं मला आणि त्याचं म्युझियम अडगळीची खोली आहे रे ही नाही नाही ते भंगार गोळा करून ठेवलंय बापूंनी हे भंगार आहे हे भंगार आहे भंगार नाही तर काय आहे आणि ऍक्च्युली बापू
आता तुम्ही सुद्धा ना या अडगळीचाच एक भाग वाटताय. अडगळ म्हटलं थोबाड फोडून टाकीन मी तुझं. अडगळचा तुम्ही आमच्यासाठी बापू. अरे आता घरात एवढी गाडी आहे पण चालवायची नाही, नुसती धुवून पुसून ठेवायची रोज. विचार विचार, खरंय की नाही विचार बापू. काय म्हणतोय रंगा, खरंय हे पेट्रोल? पेट्रोल फार महाग झालंय ना हल्ली. आणि ए ट्रॅफिक, रस्त्यावर ट्रॅफिक काय असतो हल्ली, त्यामुळे बे. ए गाडी माझी आहे, ती मी घरात ठेवीन तर जाळू टाकीन. तुम्ही कोण विचारणार आहे? दूध ठेवलं होतं तापायला. सावित्री बाई लक्ष ठेवा. ओ बापू, याला काय करायचं यांचं? पाहिलास ना हे सगळं असं आहे. दिवस दिवस हे भंगार क्रुवात बसलेले असतात. तुला सांगतो वशा, एक दिवस ना मी हे सगळं जाळूनच टाकणार आहे. रंगा रंगा, मी अजून काय राहिलंय का ते बघून येतो. जा जा. रंग्या कुठे गेला? गेला रंग्या, गेला रंग्या, गेला. मला शांत कर, मला शांत कर, नाही तर माझ्या डोक्याचं झाकण गेलं. शांत कर, मला शांत कर. वशा गेलं, गेलं माझ्या डोक्याचं झाकण गेलं. काय केलं आपण? शांत शांत केलं बापू तुम्हाला. शाई थंड असते ना. एक एक मिनिट बापू. हा बापू, खरं तर तुम्ही आत्ता आत्ता खरे अडगळीच्या खोलीसारखे दिसताय. बस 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 बस. किती झाले? पण काय केलं तुम्ही? उतरा आधी खाली, उतरा, स्वच्छ करा ते. काय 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 फडका घ्या आणि स्वच्छ करा. गाडगे महाराज स्वच्छता अभियान. कधी कानावरून गेलंच नसेल तुमच्या. गाडगे महाराज, संत गाडगे महाराज. नशीब. पतसंस्था आपल्याकडं. गाडगे महाराज पतसंस्था? नाही रे नाही, सुधारणार नाही तुम्ही कधी. युसलेस. अरे सार्वजनिक ठिकाणी थुंकणं हा दंडनीय अपराध आहे. पोलीस. ओ बाई, ओ पोलीस बिलीस कशाला? तुमच्या अंगावर तर नाही ना उडलं. अरे झालं चुकून द्या सोडून, पुढच्या वेळेला बघून तुकल. ओ बाई, ओ काय करता तुम्ही? काय करता? अरे बाई, सॉरी सॉरी, चुकलं. चुकून केलं, चुकून केलं, चुकून केलं, चुकून केलं, चुकून. ओ सॉरी सॉरी, पुढच्या वेळी ना बघून करीन. हा बघून बघून करीन. पुसरते आता. किती झाले तुमचे? 56. हे गे परत केलंस तर खबरदार. बाई एक काय का का तुझ्यासाठी मी माझं घर, माझी आई मधुशी वर सोडून आले आणि तू राधिका. तू कितीही विनवण्या कर, बेल वाजव, पण मी आता इथे क्षण सुद्धा थांबणार नाहीये. सारखी सारखी बेल वाजवू नकोस, माझं बोलणं अजून पूर्ण झालं नाही. आणि असं काय मागितलं होतं मी तुझ्याकडे? एक iPhone 5, एक मर्सिडीज बेंझ आणि एक दहीवडा. राधिका, आईच्या आवाजात माझ्याशी बोलू नकोस. मी तुला सांगते. अगं कोणाशी बोलतेस तू? याच्याशी. कोणाशी? कोणाशी नाही. अगं नाही कसं, तू आता कोणाची तरी बडबडत होतीस ना. अगं ते मी जरा विचार करत बसले होते की आज ना उद्या माझं लग्न होणार आणि एकदा लग्न झाल्यावर भांडण होणारच. जर ती भांडण आली असतील तुझ्या कानावर पण तू नको त्याच्यात पडूस. आम्ही सोडू आमची भांडण, तू आधी बाहेर चल ग. तेव्हा काय मी पाप केलं होतं म्हणून ही कार्टी माझ्या पोटी जन्माला आली? तो फोन फेकून द्या आधी. स्टेटस अपडेट नको करायला.
आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत आले. काय मग शांते, आलेस का उणगून गावर? थोबड फोडीन तुझं, कळलं ना? वयात आल्यावर मुलीशी मैत्रिणी सारखं वागावं. ते आईनी मुलीशी, मुलीनी आईशी नाही. छळवाद नुसता बाहेर, तो त्रास घरात हा त्रास. का आता काय केलंस? भांडलीस ना परत? तुला मी सांगते आई, तुझा हा जो समाजसेवेचा नाद आहे ना, एक दिवस अंगाशी येणार आहे. नाद नाद? अग जबाबदारी म्हणतात याला. प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असतं ते. तू कशा रोग घेतली का? बीआरएस बँकेतून नोकरी जोडल्यापासून चिडचिडी झाली एक नुसती. हे काय, हे कोणी दिलं तुला? मारणे मामा. देवा, हा कोळ कधी माझी पाठ सोडणार आहे कोण जाणे. आणि बाळा, मी तुला सांगितलं होतं की नाही, मारणींनी दिलेली एकही भेटवस्तू घ्यायची नाही म्हणून. हा, आणि घेतली तरी त्याच्याच देखत कचऱ्याच्या पेटीत टाकायची, सांगितलं होतं की नाही? हो. मग का घेतलंस हे? कारण मला आवडतात गुलाबजाम. कावळा काळा कोट काळा, आरोपी म्हणतात पळा पळा, जज गोरा कागद गोरा, वड म्हणतो बांधा दोरा. तुझ काळीज माझ मन, तुझ काळीज माझ मन, खेळू आपण बॅडमिंटन. टनटनाटन टनटनाटन आणि टनटनाटन. तुझा फक्त तुझा. कवी प्रेमदास. कशी आहे कविता, आवडली? अरे बापरे, हां उशीर झाला, कोर्ट चालू झालं. शांतीबाई, कलेसाठी व्यवहार चुकवून कसं चालेल? चला चला निघायला हवं. तुमचं काय? तुमचं बरं आहे, हसत हसत बघताय माझ्याकडे. कुठे ठेवू तुम्हाला? थांबा थांबा, कळतो बरं आम्हाला हा मिठा मिठा दर्द. जरा जास्तच मिठा झाला हा तुमचा दर्द. चला चला बाजलो रे. हाही गेला. गिरायकाला फोन करायचा होता रे फोटो हरवलेत म्हणून. बिल नाही भरलं तर हाही कापलाय आता. चल बाजू, चल रडतो काय रे, तरी तुझं बरं आहे. वडिलांचा एवढा फोटो स्टुडिओ आहे, हा आयता करिअर मिळालाय तुला. माझं तर धंद्याचं स्वप्न अर्धवटच राहणार आहे. चला रंगा शेठ, वशा भाऊ, चला दादांनी बोलवलंय. रोलिंग, ऍक्शन. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. नमस्कार, नमस्ते, वेलकम. आधी मी साधे लोकल मेड कपडे वापरायचे, तेव्हा मला खूप लो वाटायचं, कामात खूप चुका व्हायच्या. लग्न समारंभात पार्ट्यांमध्ये माझ्याशी कुणीही बोलायचं नाही, नैराश्यांनी मला ग्रासलं होतं, घेरलं होतं. मी आत्महत्या करण्याच्या विचारात होते. आणि तेव्हाच मला सर्वोदय मॉल मधल्या इंटरनॅशनली ब्रँडेड कपड्यांविषयी कळलं. माझा कॉन्फिडन्स आता परत आलाय, मला आता खूप उत्साही वाटत. सगळीकडे मला स्पेशल ट्रीटमेंट मिळते. थँक यू सर्वोदय मॉल. आपण सुद्धा या देशव्यापी चळवळीमध्ये सामील होऊया आणि वापरूया फक्त ब्रँडेड कपडे सर्वोदय मॉल मधले. क्या बात है, सर्वोदय मॉल अमर रहे. होणार आहे अमर रहे. काय काय होणार आहे बघा, भात निकालो से पहिले भात निकालो. काय आलाय तुम्ही इथे? माझी इमेज खराब होते ना? अगं आम्ही ते शूटिंग बघायला आलो होतो तुला स्पॉट करायला. काहीही गरज नाहीये, तुम्ही आणि तुमचे हे मित्र तुम्ही जा बरं इथून. वळकच करून द्यायची राहिली. बरं का रंगा शेठ, वशा शेठ,
ही आमची मंजू. नमस्कार. आमची एक्सक्यूज मी, पण तुम्ही प्लीज जरा बाहेर जाल का? माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही परफॉर्म करताना. चला कळलं का? अरे ऍक्टिंग डिफिकल्ट असते ते, या तुम्हाला सांगतो बाहेर. चल लवकर चला. आणि रात्रीचं जेवण बाहेर ऑर्डर करा. मी शूटिंग वरनं दमून येईन ना, मग हॉटेल मधनं मागवून ठेवा. हो ए जगणे, चल ऑर्डर दे. जेवण ऑर्डर करा. रंगा मेकअप पशा. ही गोरक्षाची बायको चुडा शोभत नाही. रंगा चांगल्या झाडावर नेहमी माकडच. चला मग रंगा. काय ठरलं बाबा तुझं? 3 आठवड्याची मुदत लक्षात आहे ना तुझ्या? हो लक्षात आहे माझ्या गोरक्ष, पण काय कसं भांडवल उभं करू काय सुचत नाहीये. हो मी सुचू का तुला? हो हे बघ, तुझा बंगला आहे की नाही बंगला, तो गहाण टाकायचा. काय? अरे पैसे येणार मग तू मला माझे पैसे परत कर आणि उरलेले पैसे धंद्यात गुंतव. बाबूंना कळलं ना? ऐकून घे माझा, ऐकून घे. सोपं आहे ते, गुपचूप करायचं सगळं आपण आणि वर कायदेशीर. लक्षात आलं तुझ्या? माझा एक वकील आहे मारणे वकील, त्याच्याकडे उद्या जातो, त्याची वेळ घेतो मी. तू एक काम कर, तुझ्या घराची सगळी कागदपत्र घेऊन ये आणि तुझ्या सहीचा कोरा स्टॅम्प पेपर आण. त्याला लागतो रे, ऐन वेळेल तो. काय आणशील तू? साहेब दिसत नाही हा गोरक्ष, निसटला वाटत. डॅमिट डॅमिट. चला रंगा सेठ, तुमच्या सहीचा स्टॅम्प पेपर आणलाय ना आणि घराची कागदपत्र. हे काय बघू. भूधारकाचं नाव पुरुषोत्तम कृष्णाजी सदावर्ते असं आहे. ते कोण तुमचे? वडील. अच्छा, हयात की मयत? अहो जातील कशाने? अहो कशाने जाऊ शकतो माणूस, माझी एक आत्या होती. हे बघा अशी होती थोडी. आहेत हयात आहेत. बा हे बघा, गहाण खत करते वेळेला त्यांच्या सह्या लागतील तेव्हा त्यांना इथे यावं लागेल. साहेब तोच तर प्रॉब्लेम आहे. काय झालं? त्यांच्या माघारी ते घर यांना कसं गहाण टाकता येईल ते सांगा तर. हा अच्छा. नाही मग तसं ते जरा अवघड आहे. काय हा बंगला गहाण टाकायचा असेल तर मग सेड प्रॉपर्टी तुमच्या नावावर हवी. पण तुमचे वडील जिवंत असल्यामुळे वारसा हक्कानी तर ते शक्य नाहीये. निदान त्यांचं मग शारीरिक किंवा मानसिक संतुलन जर बिघडलेलं असेल, यु नो, म्हणजे वेड वगैरे लागलं असेल तर. नाही तसं मानसिक संतुलन त्यांचं कधीच नव्हतं, तरी ते वेडे नाहीयेत. मग त्यातल्या त्यात मी तुमच्यासाठी एकच गोष्ट करू शकतो. काय? काय? बापूंच्या सहीचा जर कोरा स्टॅम्प पेपर तुम्ही मला आणून दिला तर काहीतरी होऊ शकत. ठीक आहे मरणे साहेब, मग निघू. आता निघताय? माफी असावी, तसदी दिली तुम्हाला उगाच. अहो नाही नाही, तसदी कसली त्यात. खरं तर ह्या विषयावर मला आता एक खरंच कविता सुचती अशी, ऐकू का? अजय काय हो, काय झालं? सकाळपासून पोटलंय खराब. अरे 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 अरे, तब्येत पहिल्यांदा बघायची, कविता नंतर होतच राहतील. पण या एखाद दिवशी संध्याकाळी अशी काव्यमय संध्याकाळ अशी साजरीच करूया. करू की त्याच्यात काय. ठीक आहे मारणे साहेब. साहेब तुमच्यासाठी काय वाटेल ते येतो मारणे साहेब. वाटत तसं वाटतं ना? अहो काय झालं? खाण्याने चिठ्ठ्या चपाट्या पाठवतो तुम्ही खिडकीतून. वय का तुमचं? अहो चिठ्ठ्या चपाट्या
कविता ही माझी तुमच्यावर केलेली. बघा ना, प्रत्येक ओळीचं अध्यक्षर म्हणजे तुमचं नाव आहे. बघा, शांती चीट नीस आहे की नाही? यातल्या घाणेरड्या ओळींना तुम्ही कविता म्हणताय? निर्मा वॉशिंग पावडर सारखं तुझं मन आहे स्वच्छ. निर्मा काय करणार, मी पासून सुरू होणारा शब्दच नाही ना मराठीत. पण लघुगुरु बघा कसे अगदी बरोबर आहेत. काय करू मी तुमचं, किती निर्लज्ज आहात हो तुम्ही. मी इतकी तुम्हाला बोलते, तुमचा अपमान करते, तरी तुम्ही मला घाणेरड्या घाणेरड्या कविता पाठवता, तिच्याबरोबर मिठाई पाठवता. उत्तर द्या मारणे मामा, उत्तर द्या. अग तुम्हाला मामा वगैरे म्हणत जाऊ नकोस का? हो गा, आणि मला यांच्याबरोबर कुठलंही नातं जोडायचं नाहीये. नातं जोडायचं नाहीये? अहो का असं मनाला घर पाडणार बोलता बाई? कवी मनाचा आहे मी, लागेल ना माझ्या मनाला. आणि काय कमी आहे माझ्यात? बघा काय कमी आहे, हा वकिली चांगली चालली आहे माझी, शिवाय ऍडिशनल इन्कम सोर्स म्हणून रिक्षा लावल्यात मी भाड्यानी. एकही दिवस बँकेचा हप्ता उशिरा गेलेला नाहीये. तुम्ही माझ्याकडे इतके दिवस राहताय पण एक 9 रुपयाचं भाडं घेतलंय कधी तुमच्याकडून? हे बघा मारणी, मी भाडं नाही आता काही बोलू नका. मनातलं बोलायचं ठरवलंच आहे तर विचारून घेतो. एकदा तुम्ही, मी आणि तुमची ही राधिका कोल्हापूरच्या अंबाबाईला जाऊन येऊया का? रिक्षा घेतल्यापासून गेलो नाही हो अंबाबाईला. हे बघा दुष्यंत मारणे, प्राण गेला तरी मी तुमच्याबरोबर कोल्हापूरला अंबाबाईला येणार नाही. आणि तुम्ही तर अशा घड्याने कविता पुन्हा पाठवल्यात ना. नाही चिडू नका. हे बघा असं कर, हे बघा नाही बाई, आओ बाई, आओ काय करताय, आओ असं कर नका. अगं काय काय बाजूला आओ नका, आओ बाई, आओ गेले हो, आओ नका नका बाई. किती किती वेळ पडला, केवढा त्रास करून घेतलाय स्वतःच्या जीवाला. चल गा, आओ आओ. हा असा आपला 4 बेडरूमचा ब्लॉक, मस्त आहे, फुल फर्निश्ड. काय फक्त एकदा भिंती घातल्या की झालं आता. सॉरी वहिनी. वहिनी तुम्हाला म्हणजे काय? मालक सगळी कामं झाली आहेत, स्वयंपाक करून ठेवलाय. मी आता येते, 4 घरची धुणे भांडी करायचे. येते. 4 घरची धुणे भांडी करायला लागतात त्यांना? अरे रे, अरे फुली येडी आहे ती. ते काय, ते काय तुमचं चार ऍक्टर का काय रोल, त्याचा अभ्यास करते म्हणा. वा, अरे हिंदी पिक्चर मध्ये मोलकिणीचा रोल भेटला तर अनुभवात कमी पडायला नको म्हणून थेरे चालले तिची. थेरे काय म्हणतोस? हा जो चहा पितोस तो मी बनवलाय, तिने फक्त ओतू जाणून दिलाय तुला. अरे वेड्या, मोठी अभिनेत्री व्हायची लक्षणं आहेत ही. खूप मोठं करिअर आहे त्यांचं, बघशील तू. मला काय वाटतंय रंगा, आधी आपल्या करिअरचा विचार करूयात का? तर आता असं काय केलं म्हणजे बापू कोऱ्या स्टॅम्प पेपरवरती सही करतील? हे शक्य नाही रे. याला मी लहान असताना माझ्या प्रगती पुस्तकावर सुद्धा त्यांनी कधी सरळ सही केली नाही. मी त्यांची 4 कामं केल्याशिवाय तर कोऱ्या स्टॅम्प पेपरवर ते काय घंटा सही करणार आहेत? ज्या गोष्टी सरळ मार्गाने होत नाहीत त्या ह्याच्या बळावर करतो आपण. म्हणजे काय करणारस तू? हे तू काही भलत चलत करणार नाहीयेस ना बापूंना? मारू बिरू नकोस त्यांना. नाही रे बाबा नो, फक्त धमकावणार आहे मी. तुमच्यासारख्या पुचाट मध्यम वर्गीयांना पुरेसं असतं हे. मन का सही करायची मी? धू म्हंटल की धुवायचं काय? तिच्याला एवढं मोठं घर, घरासमोर अंगण आणि घरात राहायला टाळकी फक्त 2, हे सगळं पाडून जबरा टॉवर बांधायला पाहिजे इकडं. माझ्यावर आवाज. तिच्या आईला फुटला. हरामखोर, सावित्रीने केलेला फ्लॉवर पॉट तोडतो तू? उभा चिरतो काय करता तुम्ही? चाकू आहे तो धार असते त्याला. कसली धार, असल्या चाकूने मी रोज दाढी करतो. त्याच्या कानाखाली मार. काय काय? चल त्याच्या कानाखाली मार. चल चल, तू नाही मारलंस ना तर जगण्या तुझ्या आईला. दादा माझ्या घरावर बुलडोझर फिरवतो काय रे कोंबडीच्या? आधीच गावातल्या टेकड्या, पोरांची खेळायची मैदान गिळलीत
आता घराची अंगणं पण सोडणार नाही का रे तुम्ही? चल कोंबडा कर कोंबडा, कोंबडा कर कोंबडा. हे बसून बसून समोरासमोर बोलूया की आपण जरा? चल कोंबडा कर, आणि नाही केलंस ना तर कोथळा बाहेर काढीन मी अफजुल खानासारखा. जी चल कर. बस खाली, बस नाही ते बस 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 खाली. चला चला दादा. बघ बाळ, तू चुकीचं वागलंयस तेव्हा तुला शिक्षा ही भोगावीच लागणार आहे. अजून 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 कायदा आणि सुव्यवस्था यांचा विचार करता तुला पोलिसांच्याच हाती देणं योग्य होईल असं मला वाटतं. लाव पोलिसांना फोन. लाव फोन. लाव ना फोन माझा. हॅलो पोलीसच ना, या आता. चले चल ए चल चल चल. चीटिंग चाललंय तुझं, सरळ सरळ चीटिंग करायला तुम्ही. चाले चोर सोडून संन्यासाला पाहिजे. हो साहेब, अहो त्या बाप्या सदावर्तीला आत टाकायला पाहिजे, तुम्ही आम्हाला आत टाकले. बाप्या बाप्या, बापाच्या वयाच्या माणसाला एकेरी नावानं हाक मारतो का रे डुकरे? चाल चाल. अरे अशा संत अहिंसक मामानवाच्या घरात घुसतोस तू हरामखोर. वाघमाऱ्या, बापूंच्या नावानं मानपत्र तयार कर, त्यांच्यामुळे हा अट्टल फरारी आपल्या ताब्यात आला. अयो चायला जगण्या, ह्या बाप्याला नक्की कुणी चुकीचा समजलाय? आपण का त्यांनी? हा बाप्या सदा वर्ते हा संत महामानव अहिंसक जगण्या, यांचंच काहीतरी चुकलंय रे. चलो मंडई. काय रोज रिक्षा करतो, आज म्हटलं रंगा करावा, तेवढा चेंज. चलो मंडई. मला दुसरीकडे काम आहे. तू आणि काम? चल मी तुला कामच देतो, मला पेशव्या उचलायला मदत कर. चलो मंडई. पाव किलो कोहळा कर. नाहीये. डिंगरी आहे का तुझ्याकडे? डिंगरी नाहीये. मग हग आहे का? नाहीये. काय रे बाबा, मग ढेमस तरी आहे का? निदानी पण नसेल. नाहीये. अरे बघा आहे का तुझ्याकडे? बरं चल थोडासा सुरण आणि नवलकोल दे, पाव पाव किलो. बरं चल काकडी दे, भोपळा दे. हा बघ काय आहे, काय डोळ्यात का खाचाय? आजूबाजूचं नीट बघतायत नाही? बरोबर आहे, पुरुष प्रधान संस्कृती आहे ना आपल्या देशात. दिसली एकटी गरीब बायकी, दिला धक्का. अहो धक्का देताना निदान वयाचा तरी विचार करायचा स्वतःच्या. लंबट म्हातारचा मेला बघत आहे. नाही हद्द झाली आता. काय कमाल आहे बाईची, चिडल्यात बाई. या बायका या अशाच असतात. आता त्यांना धक्का मारणारा मगाशीच निघून गेला, तरी अजून त्याच्यानं त्या खडे फोडत आहेत. आता तूच मला सांग, हे लांबून जर कुणी बघितलं असतं तर तो काय म्हणाला असता? त्या बाई मलाच बोलत आहेत, गंमतच असते ना या बायकांची. म्हणजे बापू तुम्हाला नाही कळलं, त्या तुम्हालाच बोलत होत्या. काय कुठे गेली ती हडक? दे
कोणी आहे का? तुमचे तुम्ही? अरे तुम्ही इथे काय करताय? अहो माझा आहे हो हा स्टुडिओ. काय सांगताय? बघा काही योग असतात एक एक. बोला काय सेवा करू तुमची? हो काम होतं, पण काम अत्यंत खाजगी आणि महत्त्वाचं आहे. माझ्याकडे एक फोटो फ्रेम आहे, त्याची रिडक्शन कॉपी काढून हवी आहे. काम जोखमीचं आहे, या कानाचं त्या कानाला कळता कामा नाही. करू की? अहो पण त्यात लपवण्यासारखं काय आहे एवढं? हा बघा तो फोटो. अरे या तर शांतीबाई ना, ज्यांनी कवितेवर ना तुमची. नका काहीतरी आठवणी काढू, विसरून जा बघू सगळं. आपल्याला काही माहिती नाही, काही घडलंच नाही असं समजायचं आणि कॉपीज काढायच्या. जमेल जमेल जमेल. हा मला सांगा किती लहान करू? साधारण टोचणार नाही एवढा करा, म्हणजे कोटाच्या खिशात मावेल एवढाच करा असा. अच्छा म्हणजे 4x2 कॉपीज काढाव्या लागतील. हो का? किती काढू? तुम्हाला सांगतो, 2 कोटाच्या खिशात, 2 पॅन्टच्या खिशात, 1 मागे ठेवण्यासाठी आणि 1 अपार्टमेंट, 1 देवर, 132 लागतील. 132? हो तेवढ्या लागतातच. बर मला सांगा निगेटिव्ह आहे तुमच्याकडे? तीच तर नाहीये ना, फक्त हा फोटो आहे हो, याच्यावरनं काही जमेल तर बघा. बर मग ऍडव्हान्स? ऍडव्हान्स का म्हणतर, ऍडव्हान्स आधी मागत का कुणी? चला हा फोटो जपून ठेवा. हा येतो मी, सांभाळा. हा रंगा गोरक्ष, तू विचार वगैरे करत नाहीयेस ना? आजचा दिवसच वाईट आहे, मलाही काम आले रे. तुला सांगून ठेवतो वशा, हे बापू आता सोशल प्रॉब्लेम व्हायला लागले. आता हळूहळू काय आता बस झालं त्यांचं, आता साम दाम दंड भेद काहीही करून सही मिळवलीच पाहिजे रे बापूंची. साम बापूं बरोबर सामंजस्य आणि संवाद अशक्य आहे रे. दाम हवाय आपल्याला हो, आणि दंड त्यांनी गोरक्षला केलाय. आता उरलाय फक्त भेद. करेक्ट. गोरक्षाची अवस्था बघून एक गोष्ट लक्षात आली आहे माझ्या, ज्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपण जगत असतो त्याचीच जर काशी झाली तर आपला कॉन्फिडन्सच जातो. गोरक्षाचा कॉन्फिडन्स होता त्याच्या दादागिरीवर आणि बापूंचा आहे त्यांच्या भांडणावर. भांडणावर आणि त्यांना भांडणात जर कुणीतरी हरवलं तर त्यांचा कॉन्फिडन्सच जाईल रे. मग आपण सांगू त्या कागदावर सही करायला ते तयार होतील. अरे पण बापूंना भांडणात कोण हरवणार? अरे वेड्या उत्तर आपल्याकडे चालून आलंय. ह्या काय शांतीबाई, कसला थैमान घातला होता मारण्याच्या घरात, विसरलास की काय? कमाल कमाल. पण बापू आणि शांतीबाई एकमेकांशी का भांडतील? अरे भांडतील रे दोघ, बापू तर नक्की भांडतील. त्या दिवशी मंडईत काय काय सुनवलं होतं बाईंनी बापूंना, लंपट मात्र तळमेला. घरी आल्यावर बापूंचा पिसारा असा फुलला होता ना. अरे बापू शुअर शॉट भांडतील. रंगा या वयात सुद्धा किती मॅच्युरिटी आहे रे तुझ्याकडे. आता बाईंना बापूंशी भांडायला पटवायचं कारण शोधावं लागेल. काय करता येईल रे? परत एकदा विचार करावा लागेल रे रंगा. बापू कुठे गेला? हा बघ बापूंचा फोटो. या फोटोत बापू ठार वेडे दिसतायत ना रे. हो रे कम्प्लीट वेळे. नमस्कार शांती चिटणीस मॅडम, आपणच ना? हो आपण कोण, काय काम आहे आपलं? आपण समाजकार्यात अट्टल आहात असं कळलं. अट्टल गुन्हेगार असतात, समाजसेवक नाहीत. हो का? बरं समाजकार्यात आपलं नाव आहे खूप असं कळलं म्हणून तुमच्याकडे आलोय. बरं मॅडम, एका वेड्याला फक्त तुम्हीच बऱ्या करू शकता. मी चल रे वशा, आज जाऊन मॅडम ना सगळं सविस्तर समजावून सांगू. लगेच बघ ये. एक मिनिट मॅडम. या ना, या मॅडम या. तर मॅडम हा श्री श्री रंग सदावर्ते. नमस्कार. ह्याच्या वडिलांना म्हणजे बापू सदावर्त्यांना वेड लागलं. कोण? बापू सदावर्ते. बापू सदावर्ते कुरळे केस, डोळ्यात वेडसरपणाची झाक, राहणार प्रभात रोड, थोडेसे कंजूस, हा त्यांचा फोटो. बघा ना, बघा कसे ठार वेडे दिसतायत ना. हो दिसतायत खरे, निळे पण पडलेत. अहो वेड लागल्यामुळे ना. हा हो हो
मग तुम्ही त्यांना मेंटल हॉस्पिटल मध्ये का नाही टाकत? माझी ओळख आहे बरं का? नाही बाई नाही, तसं नाही होऊ शकत. त्यांना फक्त तुम्हीच बरं करू शकता. का रे रंगा? काय म्हणजे माझी गेलेली आई अहो सेम तुमच्यासारखी दिसायची, काहीही फरक नाही. काहीतरी काय सांगतो उगाच उगाच. तुमच्या पोह्यांची शपथ बापू. खरंय वशाच, त्याच्या आत्याचे शांती चिटणीस यांचे वारलेले मिस्टर हुबे हुब तुमच्यासारखे दिसायचे. तर त्या दिवशी मारणे वकिलांच्या घरी तुमचं दर्शन झालं आणि क्षणभर माझी आईच समोर आल्यासारखं वाटलं. रंगा, पुढे याची आई गेली आणि बापूंना वेड लागलं. म्हणजे बापू आणि माझी आई यांच्यामध्ये कायम खूप भांडणं व्हायची. भयानक. अरे बापू नेहमी भांडणं हरायचे. बरोबरच आहे, बायकोनं जिंकलंच पाहिजे नेहमी. हो ना. तर त्या दिवशी दोघांचं असंच भांडण सुरू होतं नेहमीसारखं. कधी कधी कधी? 15 वर्षांपूर्वी. 15 वर्षांपूर्वी? 15 वर्षांपूर्वी. तर 15 वर्षांपूर्वी त्यांचं भांडण सुरू होतं नेहमीसारखं. आणि काय झालं अचानक माहित नाही, आई अचानक भांडणात हरायला लागली. हो बाई, आणि आपण हरतोय हे लक्षात यायला लागल्या बरोबर तिला धक्काच बसला आणि केलीच किती कचकच. मग याची आई गेली गेली त्यामुळे भांडण अर्धवट राहिलं आणि ह्याच धक्क्यामुळे बापूंना शेवटी वेड लागलं. अरे रे, शी शी शी, बरं नाही झालं हे. बरं पण मी आता ह्यात काय करायला पाहिजे? भांडण. हो हो, भांडण. एकदा का तुम्ही त्याच्या आत्याशी भांडलात की त्यांचं उरलेलं भांडण पूर्ण होईल आणि त्या बऱ्या होतील. अच्छा. हो बापू. अरे कापलं. तशाही त्या काही नेहमी वेड्या नसतात. मग असा मधूनच झटका येतो. अप्पू आ बघा, माझ्या आत्याला ओढतो. ही तुझ्या आत्या? माणूस तिला नाही हिला संपवली सगळ्यांच्या समोर ना. तर अरे मंडळी मध्ये मला काय वाटलं ते बोलली होती. नाही आणच तिला आणच. ए पण वेडी आहे नाही. ए रंग, वेड्यांचं प्रमाण फार वाढलंय नाही रे. नाही याचा विचार व्हायला पाहिजे सामाजिक पातळीवर. ठीक आहे, करते मी विचार. अगो विचार कसला करतेस? माणसांनी कायम कृती करावी. इथे घोर बसल्या फुकट समाज सेवेचा चान्स मिळतो आहे. काही झालं ना तरी सोडू नकोस. येईल ती भांडायला. कधी कुठ कस? येते रविवारी सकाळी 10 वाजता इथे. हे काय सावित्रीचा फोटो कशाला काढलास? अहो बापू, आत्ताच सांगितलं ना तुम्हाला. असं काय करताय? या ठिकाणी आईचा फोटो कसा राहील? शांतीबाईंचा वशाच्या आत्याचा फोटो नको का लावायला? अरे पण हा अहो थोडा वेळ वेडीसाठी. हा बापू, तुम्ही एक काम करा, आईचा फोटो आज जाऊन लपवा कुठेतरी. हा अहो जा ना, असं काय करताय? वेळ नाहीये. पटावट पटावट बापू बापू प्लीज. किती झाले? 47. बाई तयार ना तुम्ही? वसंता, त्यांनी एक तरी उलटा शब्द बोलूच दे मला, मग बघच तू. मला कोणी उलट बोललेलं अजिबात आवडत नाही. कवटी सरकते रे माझी. मी विचारीन ना तिला, मी विचारीन. कोल्हापूरच्या अंबाबाईला माझ्या बरोबर येतेस का रिक्षातून? कशी भडकते ते बघूया ना आपण. बाई तुम्ही ना एकदा फक्त त्यांना अडगळीची खोली म्हणा, मग बघाच कसे असे पिसाळून अंगावर येतील ते. आणि बाई प्लीज, हा प्लीज प्लीज, शेवटचा शब्द तुमचाच पाहिजे प्लीज. काय अशी बघतेस काय तू माझ्याकडे भवाने? है चल तुला मंडईच दाखवतो. तू ये ग माझ्या समोर. नाही तुझी जीभ हसडून बघ. काय जीभ हसडून? काय जीभ हसडून? काय डोकं ठिकाणावर नाही म्हणून काही ऐकून घेईन असं वाटलं तुम्हाला? ए पुरुष तर पुरुष आणि रुबाब किती? ओ बाई
मूर्खासारखं बोलू नका. अजून आपल्याला धक्का कोणी मारला आणि आपण बोलतोय कुणाला यातला फरक कळत नाही तुम्हाला. स्त्री दाक्षिण्य म्हणून मी ऐकून घेतो सगळं. माहितीये माहितीये तुमचं स्त्री दाक्षिण्य. घाणेरड्या घाणेरड्या कविता करायच्या, दिवसभर लोथटासारखं मागणी घालत हिंडायचं, हे यांचं स्त्री दाक्षिण्य. बाईचं ना जन्मच वाईट. खरंय, खरंच वाईट आहे. रडक्यास आले उठसूट गळे काढत बसायचं. आमचा मेला जन्मच वाईट. सहानुभूती मिळवत गावभर हिंडायचं. हो का? असं का? आणि हे म्हणजे महायोद्धे नवरे ना? नवरे पुरुष मेले. इतकी विचित्र असते ना नवऱ्यांची जमात. अरे अरे बायको एवढी खपते, राब राब राबते, तर तिच्याशी चार गोड शब्द बोलावे. पण नाही, उलट सणासुदीला हमखास न चुकता भांडण करायची आणि दिवसभर चेहरे फुगवून घरभर हिंडायचं. आणि आम्ही सगळं गुपचूप सहन करायचं आमची चूक असल्यासारखं. नाही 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 नाही, या म्हणतात ना त्याप्रमाणे एक दिवशी छान आनंदात वेळ काढून यांच्याशी गप्पा मारायला जावं ना. त्याच दिवशी नेमकं यांना कोळीष्टक साफ करायची असतात, त्याच दिवशी माळे आवरायची असतात, त्या दिवशी बरं का? काय मुळात जगातली सगळी अक्कल काय ती फक्त यानाच. आणि जगातला सगळ्यात मूर्ख आणि भोट असा कोण असेल तो आपला नवरा. आणि हे जाहीरपणे सांगायला यांना विशेष आनंद होतो. मी काय म्हणतो, तुम्ही यापुढे लग्नाच्या भानगडीतच पडू नका. आहात ना सुखी स्वतंत्र एकटे, तेच बरं आहे. सुखी स्वतंत्र एकटे म्हणे, मला अडतं सगळं बायकोशिवाय. काही अडत नाही आमचं, तुमच्याशिवाय काही अडत नाही, आम्ही समर्थ आहोत. तुमचा कशाला अडेल? संसार अर्धे टाकून जाता तुम्ही, तुमचं थोडं अडणार आहे. आम्ही हेच बोलू शकतो पण आम्ही बोलत नाही. हेच ते, हेच ते टिपिकल पुरुष अहंकार. मला तुझी गरज नाही, मी समर्थ आहे. अरे आहात राहा ना एकटे, इथे जीव तुटतो यांच्यासाठी. यांना काय त्याच, यांचं आपलं एकच. मला तुझी गरज नाही, मला तुझी गरज नाही, मला तुझी गरज नाही, मला तुझी गरज नाही. आम्ही चुकलो, तुम्ही बरोबर होतात आहात आणि असाल पण. तुम्ही कसं चुकाल, तुम्ही कसं चुकाल, समर्थ ना तुम्ही. तरी बेबी मावशी ओरडून ओरडून सांगत होती, थांबा काही करू नका, एक स्थळ नाही आहे, अजून स्थळ येतील. पण नाही, आम्हाला उजवायची घाई झाली होती ना आपण. हे बघा जुना पानाकडून आता उगाच गळे काढू नका हो. म्हणजे मोठेपणाला रडायची सुद्धा बंदी, तोंडाबोत मुक्याचा मार सहन करत राहायचं, पण रडायचं नाही. मरणा सेम सावित्री की नाही शांते? अगदी राधिकाचे बाबाच नाही ग. यांच्यासारख्यांचा आधार मिळाला तर काय विषाद आहे मारण्यासारख्यांना रथमाची. नाही पण समज बापू, या बाईच्या जागी जर सावित्री असती तर तिला घोर पापी संसारात तू वाऱ्यावर सोडलं असतस. विचार कर बापू, या बाईला आता बरं करण्याची जबाबदारी तुझी आहे बापू. तुला सांगते मी शांते, अशा कर्तृत्ववान माणसाला बरं करणं हे कर्तव्य आहे तुझं, लक्षात ठेव. हा बर. किती छान भांडता हो तुम्ही बापू. मला मला शिकवा ना भांडायला. भांडतो कुठलं, मी मी आपलं उगाच चार शब्द फुटलो. भांडा ना भांडा नाही, हे श्री गणेशाय नमहा ह आलं तुमच्यावर. ह आला काय? ह फॉर हरामखोर हलकट. वा क्या बात आहे, वा टल आहे तुमच्यावर. टल आहे, टवाळखोर टार्गट. बघा पुन्हा तुमच्यावर टळ आला, टळ आला. बापू भलतच विचारा तुम्ही, माझा शब्द माझ्यावर उलटवला. पुन्हा टो काय, टो टो बोला लवकर सांगता की चढवू भेंडी. आणि गळ्याची कोल्ली. बापू तुम्ही म्हणजे ना अगदी अडगळीची खोली आहात. काय सगळं जपून ठेवणारी आणि वेळेला कामी येणारी अडगळीची खोली, अडगळीची खोली. अंबाबाई रिक्षा. हे कोल्हापूरला अंबाबाईला जाऊया का आपण? हो बापू, गेलं तर पाहिजे. गेलो पाहिजे, ओटी भरायची राहिली हो. आपण वेळ काढून जाऊया. जायलाच पाहिजे ना, गेलंच पाहिजे ना, म्हणजे काय.
निघू मी आता बापू. निघते. मी काय म्हणते रंगा वसंता, हे बघा. तुम्हाला वाटतं इतकं प्रकरण हे साधं सोपं सरळ नाही आहे बरं का. त्यानं 24 तास देखभालीची गरज आहे. येऊ मी. बाई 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 बाई. मी काय म्हणतो. काय काय म्हणजे माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. बोला ना बापू. म्हणजे बघा तुम्हाला आवडते का, म्हणजे बघा तुम्हाला पटते काय. बोला तर. तुम्ही इथेच का राहायला येत नाही काही दिवस? असं एकदम कसा म्हणजे लोक काय म्हणतील. अच्छा मग नाही पण तुमच्यासाठी वेगळं आउट हाऊस आहे ना आमच्याकडे, तिकडे या ना तुम्ही राहायला काय. मग काय प्रॉब्लेमच नाही, तुम्ही घ्याल तो निर्णय योग्यच असणार नाही का. हो पण आधी वचन द्या मला तुम्ही व्यवस्थित विश्रांती घ्यायची. हो विश्रांती घेणार ना, म्हणजे काय विश्रांती घेणार लगेच. शाबास येऊ. आपलं भांडायचं ठरलं होतं. अरे आता मी आहेच ना इथे. योग्य वेळ आली की भांडीनच मी आलेच. मी झोपले ते. आवाज करू नका. रंगावशा आउट हाऊस झाडून घ्या. अगं नीट घे, खेचू नको जोरात, साडी सुटेल. काय ग राधिके, खूप जुनी नाही ना वाटत हे साडी. आई म्हणजे आपण वेड्या बरोबर राहायला जायचं. वेडे म्हणजे काय, ते काय एकदम पिसाळलेल्या वेड्यासारखे वेडे नाही आहेत, ते खूप हळवे वेडे, प्रेमळ वेडे, निर्मळ वेडे. आई अग म्हणजे काय माहितीये का, त्या निमित्ताने त्या मारण्यापासून काही दिवस सुटका होईल आपली. आई पण मी बस तोंड बंद कर, बंद कर, जा रिक्षा घेऊन ये तू. अग जा ना. अग मी या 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 या. आजपासून हे घर तुमचं. बापू ही माझी मुलगी राधिका. अच्छा वा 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 वा. बघा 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 याला म्हणतात संस्कार. आमचं सामान राहिलं बाहेर, मी घेऊन येते. नाही नाही तुम्ही कशाला का, मग यांना कशाला ठेवलंय मी. सामान उचलतात ते नेहमी. चला रे सामान घेऊन या, चला चला या तुम्ही या. काय झालं. ओ या ना अशा, तुम्ही या ना. तू जाग. हो एवढ दोघे. थांबा, सामान उचलण्याचे किती पैसे घेणार ते आताच सांगा, नंतर कुटकुट नकोय, नाहीतर हमाल पंचायतीत तक्रार करीन ना तुमची. रंगा रंगा नको, आता काही नको, शांत. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मागती म्हणाली. Thank you.
एखाद्या रानगव्याचं सशात रूपांतर झालेलं बघितलंयस का कधी? किंवा एखादा बेडूक अचानक कोकिळेसारखी शिट्टी वाजवायला लागला तर कसं वाटेल तुला? नक्की कुणाबद्दल बोलतोस तू? बापू रे बापू। तरी मी तुला सांगितलं होतं बापूंचं नाव एकदम असं नको घेऊस। सॉरी गोरक्ष, ऍक्च्युली ना त्या बाईला आधी घरात बाहेर काढली पाहिजे। हो आणि तिच्या त्या अडाणी कार्टीला। हा ती बॅग एकदा गेली ना की पुढचं पुढे बघू। हा मला तर आता एकच चान्स दिसतोय। हा म्हणजे बघा, नाही तर तुमचं सगळं खोटत चाललेलं आहे। एक खोटा डॉक्टर आणा आणि ती शांतीबाई बऱ्या झाल्याचं सर्टिफिकेट बापूंना द्यायचं। आता बाई बरी झाली म्हटल्यानंतर बापूंना तिला घराबाहेर घालवावंच लागेल की नाही? मग डोकं वापरायचं रे डोकं। अरे पण कुठे मिळणार असं डॉक्टर? हा आहे एक डॉक्टर आहे। आहे कोण? कोण? डॉक्टर मंजी, मंजू। ओ मंजू, तुमची मंजी म्हणजे तुमची मंजू। हो पण त्या तयार होतील? हे सगळं करायला तयार असते ती। तिला काय एखादा नवीन रोल भेटला, त्याची फुकाची मजा मारायला मिळाली तर तिला पाहिजेच असती। करणार ती तुमचं काम। मला एक मदत कराल का? हो हो हो। म्हणजे तिला माझा एक निरोप दे बरं का? आनंदाची बातम्या म्हणाव एकदम। तिचं लगीन ठरलेलं आहे। अरे आमच्या साहेबांच्या पुतण्याकडनं होकार आलेला आहे। एकदा काही सोयरी पक्की झाली ना माझं तिकीट नक्की। म्हणजे तूच तिच ठरवलंस? म्हणजे हे म्हणजे हे म्हणजे काय? मी मोठा भाऊ आहे तिचा। आता बहिणीचं लग्न लावायची जबाबदारी कोणाची असते? बाबाची असते की नाही? भाऊ म्हणजे म्हणजे तुझी बहीण आहे? अरे होय, आता मग काय? नाही नाही म्हणजे तुझी बहीण आहे। आला पटस्त झालंय। दिसण्यावर न बोलायलायस ना तू? काय ते ती बापावर गेली रे, आम्ही दोघं आईवर गेलो। म्हणजे मी मोठा म्हणजे मधली आणि जो धाकट्या जगन्या जगन्नाथ। वा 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 वा, म्हणजे म्हणजे तुझी बहीण आहे आणि तिचं लग्न ठरलंय। हा आणि तिला निरोप मात्र आठवणीने द्या बरं का माझा? काय सांगाल? निरोप मात्र आठवणीने द्या। नाही रे बाबा, तिचं लगीन ठरलेलं आहे तसा शब्द दिलाय मी। माझं तिकीट अवलंबून आहे त्याच्यावर। तर मग करणार ती तुमचं काम? हा करेल ना। हा करेल। तरी पण मंजू बहीण खुळच आहे। प्रिय शांतीबाई, कंसात खर तर माझ्या एका मनाला दगाबाज शांतीबाई असं म्हणावं असं वाटतंय, पण माझं दुसरं मन अजूनही तुमच्यावर प्रेम करतंय, त्यामुळे टिंब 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 कंस पूर्ण। तुम्ही सोडून आलेलं ते घर आठवा। आईपासून तुटलेल्या वासरांनी हंबरडा फोडावा तसा हंबरडा फोडून ते घर तुम्हाला बोलवतंय। तुमच्या या निर्दयी वागणुकीबद्दल ते घर तुम्हाला कधीही माफ करणार नाही। शेवटी खाली तुमचा म्हणून सही करण्याचा मोह माझ्या ब मनाला होतो आहे, पण माझं अ मन म्हणत आहे ब मना बन दगड, म्हणून फक्त दुष्यंत मारणे म्हणूनच सही करतोय। ठीक आहे, मी डॉक्टर बनून यायला तयार आहे। माझ्यामुळे जर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतील तर हे दिव्य करायला मी तयार आहे।
तसंही या ऍड्स बिट्स पेक्षा ना मला जिवंत भूमिका करायच्यात, जिवंत अनुभूती घ्यायची. नटराजाच्या कृपेने टॅलेंट तर माझ्या ठासून भरलेलंच आहे. यु नो व्हॉट, उद्याच्या इतिहासात ऑड्री हेबन, जुलिया रॉबर्ट्स, स्मिता पाटील, शबाना आझमी, राखी सावंत यांच्या नंतर जर माझं नाव अदबीने घेतलं ना तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. स्वीकारते मी तुमचं चॅलेंज. रंगा, त्यांना सांग ना गोरक्षच्या साहेबांच्या पुतण्याचा निरोप सांग. कसला निरोप? ते मी काही नाही काही नाही. तर उद्या सकाळी 10 वाजता डॉक्टर बनून माझ्या घरी यायचं आणि इतिहास घडवायचा, म्हणजे बापूंना शांतीबाई बरं झाल्याचं सर्टिफिकेट द्यायचं. डन. या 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 शांतीबाई, आजपासून हे घर तुमचं. बापू काय चाललंय? अरे मीच बाईनं म्हटलं की इथे शिफ्ट करा म्हणून. काय होत आहे ते आउट हाऊस मध्ये तेवढं सेफ नाही ना. तिथं पाली, उंदीर, कुत्री, मांजरी मारणे, कुणाचाही उपद्रव होऊ शकतो ना. बापू घरामध्ये कसं एकदम सेफ. अरे ते सामान उचला आणि घरामध्ये चला ना. चला चला लवकर, चला चला पण मदत कर राधिके. चला चला लवकर चला. अशी गेम टाकतोस काय रे बाप्या, आणि बाई सुद्धा फसतात. आता माझं पत्र बाईंपर्यंत कसं पोचवावं? हे रंग्या, डॉक्टर येणारच आहेत काय रे? म्हणजे काय येणार ना, वशा गेला आणायला. नाही तसं पाहिलं तर बाई एकदम नॉर्मल आहेत. आता त्यांना कधीतरी झटका येणार म्हणून आतापासून डॉक्टरला बोलावण्यात काय अर्थ आहे? नाही का कारण बापू लवकर बरे व्हावेत म्हणून. तुम्ही तर काय त्यांच्याशी भांडतच नाही. भांडे ना भांडे, भांडायला काय, आणि तसंही योग्य वेळ आली की भांडेनच ना मी. नाही नाही तुम्हाला तरी किती त्रास द्यायचा ना. त्रास? एकदा का डॉक्टर आल्या, पेशंटचा चार्ज घेतला की तुम्ही तुमच्या घरी जायला मोकळ्या. नाहीतरी तुम्हाला तुमच्या घरी जायची घाई असेलच ना. नाही ना तसं काय, घरी काय. आल्या आल्या डॉक्टर आल्या. हाय. हाय. कशी दिसते मी? सॉलिड सेक्स, आय मीन रिक्टो डॉक्टर. काय किती उशीर. विचारा त्यांना विचारा, सगळ्या गावभर शोधून झालं. हॉटेल झाली, लायब्ररी झाल्या, 2 विहिरी सुद्धा शोधल्या. नंतर कळलं या मेंटल हॉस्पिटल मध्ये होत्या कालपासून. का का म्हणजे कॅरेक्टरचा अभ्यास नको का करायला? तू जरा डोक्यावर पडली आहेस का ग? कसं आहे, जर परफॉर्मन्स चांगला करायचा असेल ना तर कॅरेक्टरचा अभ्यास करायला लागतो. नटराज असाच नाही प्रसन्न होत कोणालाही. उदाहरणार्थ ग्रेटा गर्बो, लीज टेलर. कळलं कळलं, तू नटराज इतिहासात नाव, माझं जमा होईल आता. चल चल. का येतो मी या घरात? मी काय म्हणतो बापू, आता मी असताना पुन्हा डॉक्टर कशाला हवाय? आणि आजकाल डॉक्टर सुद्धा खरे असतात की नाही कोणाच ठाऊक. ओ मी डॉक्टर आहे. अरे डॉक्टर आले. काही गरज नाही, सिद्ध करून दाखवा. तुम्ही वेडे आहात हे सिद्ध करून दाखवा, मी डॉक्टर आहे हे सिद्ध करून दाखवीन. वेडे गे? मुळात वेडे नाही, शहाणे आहेत हे सिद्ध करून दाखवायचे. तुमच्यात शांतीबाई कोण आहे? अगो बाई कळत नाहीये बघून आमच्याकडे. दाखवू का आता? ठीक आहे ठीक आहे. तर शांतीबाई तुम्ही पातेल्यात पाणी गरम करून आणा उकळून. का कशासाठी? डॉक्टर म्हणाल्या ट्रीटमेंटचा भाग आहे. मी बापून एकटं सोडून कुठेही जाऊ शकत नाही. बापू बाई बाई प्लीज प्लीज. मे आय मे आय मे. ते
तर बापू बाई पूर्ण बऱ्या झालेल्या आहेत. कशावरून? राधे मी तुला सांगते ती डॉक्टर इथे येता कामा नाहीये. का म्हणजे काय? ती इथे आली तर आपल्याला आपल्या घरी नाही का जावं लागणार. तिथे पुन्हा मेले त्या मारण्याचा त्रास. आणि तसे बापूंचं मन आता मला पूर्णपणे कळलंय. त्यांचं वेड माझ्याशिवाय दुसरं कोणीच बरं करू शकणार नाही. कळलेत मला बापू त्यांचं मन. आई अग म्हणजे त्यांची बायको माझ्यासारखी दिसते ना म्हणून. आई म्हणजे बायकोला नवऱ्याचं मन कळत. काय बापू? मी बाईंना पाणी तापवून आणायला सांगितलं यामागे एक विशिष्ट कारण आहे. पाणी तापवायचं म्हणजे आधी गॅस पेटवावा लागतो आणि मनोरुग्णांना जनरली आगीची भीती वाटते. ते किंचाळतात, त्यांना झटका येतो. ज्या अर्थी इतका वेळ झाला आणि बाईंचा आतून किंचाळण्याचा किंवा ओरडण्याचा आवाज येत नाहीये त्या अर्थी बाईंची आगीची भीती गेली, म्हणजेच त्या पूर्ण बऱ्या झाल्या. उकळतं पाणी. गुड, आता हेच पाणी गार करून आणा. कसं असतं ना बापू, मनोरुग्णांचे वेगवेगळे प्रकार असतात. स्त्रियांचे प्रॉब्लेम्स वेगळे, पुरुषांचे अजूनच वेगळे, लग्नाआधीचे मनोरुग्ण वेगळे, लग्नानंतरचे वेगळे. आता बघा बरोबर आहे का? काय झालं? काय झालं? झाला माझा हात. अगं त्याला चढला नाही, भाजला असं म्हणतात. कैला जीवन सांगितलं नाही पाणी बरोबर आहे का ते? आली आहे मोठी बापूंना ट्रीटमेंट देणारी. बघा मी म्हणालो नव्हतो, मिळालं उदाहरण. आता तरी मान्य कराल ना की त्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या नाहीये. मला माहिती आहे ना त्यांचं सगळं. मी नाही येणार इकडे परत. ओ मी डॉक्टर नाहीये यांच्या सांगण्यावरनं. डॉक्टर नाहीये म्हणजे फॅमिली डॉक्टर नाहीयेत, पण ते येत जातील अजून मधून. तुम्ही निघा. ए बघ मंजू, सॉरी ना मंजू. मंजू व्हेरी सॉरी, असं काय होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं ग. हो आज हात भाजलात उद्या जाळाल मला. काही काय असं वागतात का घरी आलेल्या कलाकाराशी? ए सॉरी म्हटलं ना, कान पकडून माफी मागतो तुझी. का पाया पडू? नाही नाही एवढं काही करायची गरज नाहीये. सोडू तुला. बस बस रंगा. काय रे वसंता टेन्शन मध्ये दिसतोस? तुला काय देणं घेणं आहे? आणि मुळात लहानांनी मोठ्यांमध्ये बोलू नये. पण मी लहान कुठे आहे? आई तर रोज म्हणते घोडी झालीये, उजवायला हवी उजवायला हवी. उजवू हा उजवू. ईश्वर खट्याळच आहेस, तरण्या ताठ्या मुलींशी असं बोलतात का? भीमरूपी महारुद्रावष्टक मंगलाष्टक. प्रेमात पडलीये मी त्याच्या. आता माझं लग्न होणार. बाय. सॉरी मंजू. आता विषय निघालाच आहे ना, तर स्पष्टच विचारते. कधी कुठला? भविष्याबद्दल काय ठरवलेस तू? मी नाही मानत भविष्य, पत्रिका, ज्योतिष हेच आवडत नाही मला तुमच्या आजकालच्या पिढीचं. मॅच्युरिटीचं वय उलटून चाललंय तरी जरा म्हणून सिरियसनेस नाही. अशा ना तुझ्यासारख्या मुलाशी लग्न करायला माझ्यासारखी मुलगी 10 वेळा तरी विचार करे. अगं सॉरी ना मंजू, आता लग्न करायचं मग. म्हणजे मंजू मी जर वयात असतानाच मॅच्युअर झालो
तर तू माझ्याशी लग्न करशील म्हणजे आपल्या दोघांचं मंजू पण हे आपलं मॅच्युरिटीचं जमलेलं बापूंना कळतं का म्हणाय का आता मी जरा कमवत नाही तर न कमवणाऱ्या मुलाचं लग्नच त्यांना मान्य नाहीये मग आपण वेगळे राहू नाहीतरी ती म्हातारी माझा हात जळते कुचकट आणि खायचं काय का तू कमाव मी बसून खाईन भाकऱ्या बडवीन आपण मदर इंडिया सारखे जगू नाही मंजू त्यापेक्षा मी माझं मॅच्युअर होण्याचं वय ना थोडस पुढेच ढकलतो रंगा तू ना एकदम भैरू आहेस भैरू भैरू म्हणजे भैरू अग पण म्हणजे भैरू हातात बदाम राणी आणि मनासारखा डाव हातात बदाम राणी आणि मनासारखा डाव तरी बसलाय टेन्शन घेऊन कसला भैरू आहे राव डोळ्यामधली पिंकल नाय गालावरले टिंपल नाय माथ्यावरली बिंदी नाय हातामधले बँगल नाय डोळ्यामधले ट्विंकल नाय की गालावरले टिंपल नाय माथ्यावरली बिंदी नाय हातामधले बँगल भैरूला इंटरेस्ट नाय उपयोग काय प्रेमाला रोमॅन्स तडकाच नाय आता बॅटिंग होईल पुढे फिल्डिंग आहे नेल पॉलिश लिपस्टिक हेअर बँड टिकल्या गळ्यातलं नाकातलं कानातलं ब्रेसलेट बेल्ट चप्पल पर्स रात्री बेरात्री येते जाग आणि स्वप्नात दिसते तुळशी बा भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना स्वप्नांच्या लाइटिंगने चूल पेटत नाही मोगऱ्याने चाफ्याने भूक भागत नाही स्वप्नांच्या लाइटिंगने चूल पेटत नाही मोगऱ्याने अन चाफ्याने भूक भागत नाही हो कारून बसला भैरू कायमचा फसला भैरू प्रेमाच्या गावी जाता डोक्यावर पडला भैरू माथ्यावर बसला शिक्का भैरू माझ्या बहिणीने मला फसवलं माझ्या सख्या बहिणीने मला फसवलं काय केलं साहेबाने काय तोंड दाखवू काय तोंड दाखवू मारू नको दादा त्यांच्याशी सोयरी मोडली म्हणजे तिकीट गेलं माझं तिकीट गेलं
आजपासून मंजी मला मिली. तिकीट तिकीट केलं माझ, तिकीट केलं. दिसतात काही भाग्यरेषा? आहो, तुमचा जजमेंट काही बरोबर येणार आहो. गेल्या वेळेला तुम्ही म्हणाला होतात 27 तारखेनंतर बदल आहे, कुठे काय झाला बदल? झालं असतं की मग, पण अचानक एक पापग्रह आडवा आला. पापग्रह? बापू सदावर ते नाव असेल ना त्या पापग्रहाचं. तुम्ही त्याला कुठल्याही नावाने हाक माराव, पण तुमच्या शुक्रावर छाया आहे त्याची. त्यामुळं प्रिय व्यक्तींपासून वियोग. मग गुरुबळण असल्यामुळे येणाऱ्या परिस्थितीला आपण संयमानं तोंड द्यायला हवं. त्यामुळं तुम्ही तुमच्या प्रियतमेला भावनिक आवाहन करून तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करा. भावनिक आवाहन, भावनिक आवाहन. बापू चला, मी रेडी आहे. रस्त्यावरती माझा हात सोडू नका हा, आणि मंडई मध्ये कुठे चुकला तर रिक्षा करून घरी या. आई मी घेईन घेण्याची काळजी. चला चला. करा सुरुवात. अंग्रेजो भारत छोडो, अंग्रेजो भारत छोडो, भांडवलशाही मुर्दाबाद, भांडवलशाही मुर्दाबाद. अरे येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण. एक दोन तीन चार. अरे नका रे नका, गप्प बसा. निदान त्या बोर्डवर काय लिहिलंय ते वाचा आणि मग घोषणा द्या ना. म्हणा बापू हाय हाय, बापू मुर्दाबाद. आज काय तू मारणे धरून कुटतोस आता या डुकराला? बापू जाऊ दे बापू, कशाला उगाच आपण शेणात पाय बुडवायचा? शेण? शेण कुणाला म्हणताय? शेण कुणाला म्हणताय? ह्या अशा एकाच रंगाचे चार चार ड्रेस आहेत माझ्याकडे. रोज सकाळ संध्याकाळ उठणं लावून आंघोळ करतो मी. शेण म्हणता मला? शेण म्हणता? आणि तुम्ही गप्प का? म्हणा बापू हाय हाय, बापू बापू हाय हाय, बापू मुर्दाबाद, बापू हाय हाय, बापू मुर्दाबाद. काय म्हण? महात्मा गांधीजी अमर रहे, बापू अमर रहे. म्हण बापू अमर रहे. हल्ली आदर नाही कुणाला बापूंबद्दल. हे बघ मारणे, आता सात म्हणायच्या तुझं हे दुकान जर इथून हलवलं नाहीस ना, तर सगळ्यांच्या समोर छत्री प्रयोग करीन. म्हणजे? म्हणजे सरळ छत्री आत उघडी. बापू बापू, अरे कशाला उगाच? नाही पण स्वतःला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे? मला सांगा, रागाच्या भरात मेंदूतली नस धडकली तर किती जायचं? नाही, यापुढे भांडण करायचं नाही. वचन द्या मला. पण वचन पोलीस ताबडतोब इकडे या. आणि आत्ताच्या आत्ता मला अटक करा. काय? अहो मला अटक करा. मी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे, उपोषणाला बसून मला ताबडतोब अटक करा. मग बघा मन कसं पिळवटून निघेल. हो मारणे जाऊ द्या, शेवटची वॉर्निंग देतो हा तुम्हाला. नको, मी शेंगा खाल्ल्या मी टरफलं उचलणार. हे वाघमारे घे आलात. धन्यवाद धन्यवाद. करा करा मला अटक करा. काहीही झालं तरी हा सत्याग्रह मी जिंकणारच. वाघमारे
जरा बाजूला हो रे प्रेमाचा या शत्रू संगे युद्ध माझे सुरू आओ चला या मारने साहेब फार दिवस राहायचं नाही इथं नाही नाही पण बाई आल्या की सांगा बरं का हो आल्या का आल्या आईला दादा मारने वकिलांचं डुप्लिकेट अरे डुप्लिकेट नाही बाबा ओरिजिनल आहे मी आणि तुम्ही इथे काय करताय आमचं एक ठीक आहे हो तुम्ही काय करायला इथं काय केले सत्याग्रह बाबा सत्याग्रह आणि सत्याग्रह म्हणलं की हे सगळं जेल वगैरे आलंच नाही का म्हणजे मग तुम्ही राजकारणात पाहिजे राव तुला सांगतो आता त्या शांतीबाई मला सोडवायला येतील त्यांच्यासाठी केला होता मी सत्याग्रह त्या आल्या की लगेच लग्न मन पिळवटून येतील की नाही बघ आल्या का रे आल्या तिच्या आईला असा पिक्चर हवे हळूहळू हळूहळू सावकाय जरा पान फाटतील ना जुनी तुम्हीच धरता का इतक्या नाजूकपणे मलाही नाही बी उलट यायची पानं हा बघा नायजेरियाचा स्टॅम्प एक गंमत आठवली त्यावेळेस मी सहावीत असेल हो सहावीत होतो मी त्यावेळेला माझा मित्र झंप्या गजानन दाते आम्ही एकाच बाकावर बसायचो दोघे जण एक दिवस मी त्याच्याकडे नायजेरियाचा स्टॅम्प मागितला त्याबद्दल त्याला मी ब्रिटन द्यायला तयार होतो हा पण नाही म्हणाल होतो ठीक आहे झालं आमचं भांडण परत आम्ही एकमेकाचं तोंड सुद्धा नाही बघितलं तीन वर्षापूर्वी मला दिसला होता एकदा रस्त्यात मी ओळखच नाही दाखवली आता काय आहे ना माझ्याकडे नायजेरियाचा स्टॅम्प काय रे देवा तुझं वागणं नाही नाही त्याच्या अंडाळानं शहाणं ठेवतोस वकील करून घरमालक म्हणून पाठवतोस आणि अशा भाबड्याची वाला वेड करतोस नाही बरं नाही केलंस तू हे शी मान का हो हलते तुमची मध्येच अरे बापरे असं केलं मी असू दे जाईल सवय हळूहळू आता काय म्हणावं रे तुझ्या या जीव घेण्या खेळाला आधी वेड केलंस त्या ते मानेच लवकर बरं करण्याचं बळ दे रे बाबा अग बाई तुमची मान हलते किंवा मध्येच काय सांगताय असू दे बापू अजून काय काय दाखवा ना तुमच्या वहीत आहे ना हे सया पण आहे त्यांच्या माझ्याकडे हो हे बघा हे बघा भीमण्णा आहे सई सोबर्स त्याची पण सई आहे ना आणि हे आपले पु ल देशपांडे देवानं आपलं देवपण सिद्ध करण्यासाठी निर्माण केलेली ही माणसं आपलं आयुष्य उजळून टाकतात खरंय गाणी पण आहेत ना माझ्याकडे निरनिराळी गाणी पण आहेत म्हणजे रेडिओवर लागली ना किती मी पाठ करायचो आणि लिहून ठेवायचो अरे वा हे बघा हे बघितलं हे कशातलं पोस्टातली मुलगी नंतर इकडे गाणं हे प्रपंच सुवासिनी नंतर जगाच्या पाठीवर तुला पाहते रे तुला पाहते तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे तुला पाहते रे तुला पाहते जरी आंधळी मी तुला पाहते तुला पाहते रे तुला वा खरंच बापू किती आधार वाटतो ना अशा गोष्टींचा एकटेपणा सगळं कसं शाश्वत वाटत आठवणी सुद्धा ना अधनमधनं काढून घासून पुसून लख कराव्यात त्यांना जर वाळवी लागली ना तर पोकळी चुरायची खरंय आणि बघा गदिमांची आणि बाबूजींची सही मी स्वतः घेतली होती काय सांगताय बापू तुम्ही गदिमांना आणि बाबूजींना प्रत्यक्ष भेटला ग्रेट आहात तुम्ही बापू Thank you.
तरी दिशा दिशा गंधाळते अजूनही काही ऋतू मनामध्ये रेंगाळती अजूनही तसेच राहिले काही तरी आहे तसेच राहिले काही तरी अजूनही अजूनही सुटका झाली तुझी उग जागा अडत तुझ्या आयला आल्या ना शांतीबाई पिळवटलं ना त्यांचं मन ए कोणा आलाय आल्यापासून तिच्या आयला आल्या का शांतीबाई पिळवटलं का मन हा काय धोबी घाट आहे का चला निघा हो निघतो निघतो गोरक्ष येतो रे मारणे शेठ हसा फोटोत नाही सगळे जण माझ्यावरती हसा नमस्कार नमस्कार फोटो काढायचा आहे नाही हो तुमच्याकडे फोटो दिला होता ना शांतीबाईंचा हा बर मग नकारे सगळे जण मिळून माझ्याशी असं वागू आहो तिची रिडक्शन कॉपी करून देणार होतात ना तुम्ही देतो ना देतो द्या द्या काय दिलाही असता म्हणजे पण तुम्हाला सांगतो चांगल्या गोष्टीला बाजारात चांगली किंमत असते चांगला माल लगेच उचलतात तो लोक अरे माझे फोटो माल म्हणून बाजारात विकलेस का रे पोतडीच्या नाही नाही तसं नाही काय आहे चुकून एका गिरायकानं त्याच्या बायकोचा फोटो समजून शांतीबाईंचाच फोटो नेलाय नाही म्हणजे तो मी मागवलाय सुद्धा एक काम करू का काय तोपर्यंत असं करतो त्याच्या बायकोचा फोटो तुमच्याकडे देतो ठेवायला काय ऑफर आहे अरे बघ मी तुला फक्त 24 तासांची मुदत देतो आहे त्याच्या आत माझ्या शांतीबाईंचा माझ्या मालचा मालकीचा फोटो मला इथे आणून दिला पाहिजेस किती वेळ एक दिवसात 24 तास रंगा अरे फोटो तुझ्या मागे आमचं कसं होणार आहे याची काळजी करायचं काहीच कारण नाही तुला सगळं चांगलंच होणार आहे अर्थात शांतीबाईमुळे
वेडी असली तरी जबाबदारीत कुठेही कमी पडत नाही ती. तुला आठवते सावित्री, तू कायम म्हणायचीस की रिटायर्ड झाल्यावर आपण निवांतपणे गप्पा मारत बसूया आपल्या अंगणातल्या झोपाळ्यावर. तो झोपाळा काढायला हवा. वसंता, केवढा होता वेळपणा कि मला भेटायला डायरेक्ट खिडकीतून आलास. सुटतो का आता? वयात आलोय आपण. नाही आणि हातात काय आहे? भेट वस्तू. अय्या, तुझ्या सासूबाई. बर, कुठे चाललोय आपण फिरायला? दुर्गे दुर्गट भारी तुझं बिन संसारी अनाथ नाथे लवतोती विकणाला ब्रह्मांडी. काय हा फोटो कुठे घेऊन चाललात? सर्व्हिसिंगला घेऊन चाललोय. काय सर्व्हिसिंग? काय भांग बिंग पिऊन आलात काय? चला तो फोटो तू तिकडे लावा. चला चला आणि बाहेर मला झोपाळा लावायला मदत करा. चला ही विरेलेसी. चल चल बाजूला चल रे. झोपाळा लावला. ए तिकडून जरा खेचून बघ. घट्ट बसलाय ना. ए वशा, आज सकाळी सकाळी कसं छान प्रसन्न वाटतंय ने. म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी पहाटे पहाटे आंघोळ केल्यावर वाटतं तसं. म्हणजे झोप तर येत असते पण जांभया देत देत जागं राहणे जी मजा असते ना तसंच काहीतरी. बापू, ब्लड शुगर टेस्ट करून घ्या एकदा. कसलंही भासत आहेत तुम्हाला? ए बापू, हा फोटो कोणाचा आहे? सावित्रीचा. काय आपण तुमची बायको माझ्यासारखी दिसायची ना? नाही हो, तुमचा काहीतरी घोटाळा होतोय तपशिलात. माझा? तुम्ही माझ्या बायको सारखे नाही, मी तुमच्या नवऱ्यासारखा दिसतो. काहीतरी काय बोलताय? तुम्ही माझ्या नवऱ्यासारखे कसे असाल जरा आठवून बघा. हा फोटो बघा, मी आणि त्यासारख्या दिसतो की नाही? खुर्चटच अगदी. थोडे येडे आहेत का तुम्ही? का हा फोटो तुम्हाला पटावं की मी तुमच्या नवऱ्यासारखा दिसतोय म्हणून लावलाय. तुमचाच आहे तो फोटो. सांग सांग सांग, समजावून सांग तुझ्या आत्याला. मी याची आत्या? हे आता म्हणजे अगदी वेडेपणाची आदत झाली. अहो बाई, तुम्ही दोन इमेजेस मध्ये घोटाळा करताय. अहो मी तुमच्या नवऱ्यासारखा दिसतो म्हणून तुम्ही माझ्या बायको सारखं दिसायला पाहिजे असं नसतं. पण शांतीबाई तुम्ही थांबा ना प्लीज. जातो खातात माझ्यावर. नाही बरोबर आहे पण थांबा. बरोबर कसं आहे बापू? आओ तुम्ही प्लीज दोघही नवरा बायको खेळणं थांबवाल का? अरे आणि बापू मी समजावतो त्यांना नीट. सांग सांग, आमच्या नवरा कोण आहे ते सांग तिला. ऐकना प्लीज प्लीज, तुम्ही जरा प्लीज शांतपणे घ्या ना, जरा प्रॉब्लेम आहे ना प्लीज. चला आज चला, मी समजावतो. चला मीच बायको सारखी दिसते. अरे हडा, येडच आहे तिच्या आईला. आत्या म्हणे आत्या. काय बोलतात आपले मूर्ख आहेत नुसते. मला सांग वसंत, हा फोटो नेमका कोणाचा आहे? हा फोटो ना? हा फोटो आत्याचा. म्हणजे रंगाच्या आत्याचा, बापूंच्या बहिणीचा. पण सख्या की मानलेल्या? सख्याचो? आता मानायचं तर बहीण कशाला मानेल ना कोणी. नाही पण मला सांग, हा फोटो पेटीत का ठेवला होता? फोटो पेटीत का ठेवला होता? ती एक वेगळीच गंमत आहे. भांडण कोणाच? दोघींच. कोण दोघी? नणन भाऊज आहे. म्हणजे आपल्या रंगाची आई आणि रंगाच्या आत्या. हो, टिपिकल नणन भाऊज आहे भांडण. हो अगो बाई, मग पुढे? पुढे बापूंची बहीण गेली त्यामुळे बापूंनी हा फोटो पेटीत लपून ठेवला, साजिकच आहे. नंतर बापूंची बायको गेली. पुढे आपल्या बापूंना हे असं वेड लागलं. हो ना. त्यामुळे पुढे बापूंना हे असं वेड लागलं. हो ना. बापूंना पुढे वेड लागलं. हो कळलं मला. आणि मग फेटापोटीतच राहिला.
फोटा पेटातच राहिलाय. हे बघा बाई तुम्ही उगाच कन्फ्यूज होऊ नका. नाही तो तुला काय म्हणायचं कळतंय मला, पण मग ठीक आहे ना, झालं तसं. पण आता काय, हा फोटो लावायला हरकत नाही भिंतीवर, नाहीतरी बापून वेळ लागलेलंच आहे. कन्फर्म हा फोटो लावायला काय हरकत आहे, लावूया ना फोटो. आलेच हा मी, सॉरी म्हणायला पाहिजे बापूंना. नका रे, नका सगळे वागू माझ्याशी असं. हे सगळं सहन करायचं माझं वय नाहीये रे. कस लागतो माझ्या बुद्धीचा बापू. हे तुमचं असं नेहमीच होतं की काही ठराविक वेळेस? हात. सॉरी आई. सॉरी हा बापू, उगाच चिडले मी. आहो मला माहित नव्हतं काही. तुम्ही शांत आहात ना? आहात ना? चला मग आपण भिंतीवर फोटो लावूया, मला सगळं कळलंय. चला ए चल ग राधिके, मदत कर मला फोटो लावायला. ये या बापू या. एक रंगा. हा बोल. ये काय काय इकडे इकडे रंगा. हा काय रे, काय झालं? राडा झालाय रे. पण काय झालंय काय? शांतीबाईंना तुझ्या आईचा फोटो सापडलाय. काय? हो पण मी वेळ मारून नेलीये. शांतीबाईंना असं सांगितलंय की तो फोटो बापूंच्या बहिणीचा आहे. का? अरे का काय, आपण शांतीबाईंना असं सांगितलंय की त्या तुझ्या आईसारख्या दिसायच्या. आता जर दोघांना खरं कळलं तर ते आपली लक्षात येत ना तुझ्या आईला. हो रे, हे खोटं बोललेलं फार लक्षात ठेवावं लागतं बाबा. एकदा लिहून काढू का कुणाला काय काय खोटं सांगितलंय ते सगळं आपल्या आत्मचरित्रात. आधी आज चल तू. चल चल चल. आई असा हिला कशी उचवू मी? उलटा फोटो लावतात का? खाली उतर, उतर खाली. रंगा फोटो लाव बरं. रंगा रंगा काही कळत नाही ला, दे लवकर. बेगडे लाव तो फोटो. गोंधळ नुसता. हे बघा बापू, हे बघा या फोटोंची सगळी कथा मला कळली आहे. मी तुम्हाला सांगते, तुमचा गोंधळ उडालाय. मी सांगतो त्यांना सगळं. तुमची कामं राहिली असतील ना, तुम्ही जा आपल्या कामाला. मी जाते, मला माहिती आहे म्हणजे कामं राहिली. पण बापू तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. निळ पडायचं नाही बरं का? हा बापू हा यो मी फार कामं राहिली. चल. अरे खरंच वेडी आहे रे बाई. अरे मलाच काय स्टोरी सांगते फोटोची. तू कसं कसं समजावलंस त्यांना सांग. बाई शांत कशा झाल्या एकदम? बापू त्यांनी बाईनं सांगितलं फोटोतली बाई आहे ना तुमची बहीण आहे. हो बापू काहीच दिवस म्हणजे फक्त वेडीसाठी. वेडीसाठी तुला एक दुसरं नाता सापडलं नाही रे बहीण. तुम्हाला तरी काय गरज होती हो पेटीत फोटो बाहेर काढायची? माझी बायको आहे ती, तिचा फोटो मी पेटी ठेवी नाही त्या गळ्यात घालीन. आणि काय रे, माझ्या बायकोशी बोलायला मला परवानगी घ्यावी लागते हो रे. बापू बायको नाही हो, बहीण बहीण ठरलंय आपलं. तुझ्या मी पण ना बापू, काय होतं काही दिवस बायकोला बहीण मानलं तर. अच्छा स्वतःच्या बायकोला बहीण मानून बघ म्हणजे कळेल. पॉइंट आहे हा बापू, बडवा याला. शांत व्हा बापू, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. आता आपण हळूहळू सोडवू हा प्रॉब्लेम बरं का. आता इकडे बघा, ही भिंत आहे. समोरच्या भिंतीवर दोन फोटो आहेत, त्यातली एक तुमची बायको आहे बरोबर. कुठली ही? एक तुमच्या बायकोचा फोटो आहे, एक तुमच्या बहिणीचा. ही जो तुमची बायको आहे तर हा बहिणीचा आहे का? वाटेल ते काय बोलताय, काय खरंच मिडी आहे का काहीतरी बोलतोय असं कसं? असं एक फोटो बायकोचा आहे आणि एक बहिणीचा आहे, दोघी तर बायका असू शकत नाही. दोघी बहिणी आहेत का? ही जो बायको असेल तो बहीण कशी असेल? शांत कर त्यांना, शांत कर. काय बोलताय? शांत व्हा बापू, शांत व्हा. अरे तू डॉक्टर मंजुला बोला, बघत काय बसलाय? शांत कर त्यांना, आत खोली, त्यांना विश्रांती घेऊ दे बापू. अहिंसा अहिंसा. निळ पडू देऊ नको त्यांना, निळ पडू देऊ नको. देवा बापांना बरं कर रे बाबा. आई काय झालं ग आता? सांगते तुला. हनुमंता बजरंग बली मारुतीराया.
मारुतीराया हनुमंता अजूनही तोच गोळा खातीस तू पाचवाय काय मग मारणे मामा तू मला मामा म्हणत जाऊ नकोस गा मग आता एकदम विशेष मला बर्फाचा गोळा वगैरे लॉटरी लागली की काय नाही हा परवडतो मला बर्फाचा गोळा परवडतो त्यासाठी लॉटरी नाही लागावी लागत चला वा भारी चाल हो पण तरी पण आज एकदम असं अचानक इकडे काय करणार देवाला नवं साकडं घालायला आलो होतो तुम्ही काही परत यायचं नाव काढत नाही ते घर सोडूनच आलात तुम्ही ते काही कायमचं नाही काही वेडे बापू बरे झाले की मग आम्ही घरी परत काय बापू वेडे केव्हापासून झाले म्हणजे काय ते वेडेच आहेत त्यांना बरं करायला तर आम्ही त्यांच्या घरी गेलो ना एनी ऑब्जेक्शन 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 सस्टेन्ड आता बघ राधा बेटा आता तुमची सुटका करणार आहे मी त्या घरातून अरे बाप्या अरे वेड वेड खेळून गरीब बाया बापड्यांना फसवतोस काय हे बघ ठेव ते तिथे ठेव चला लवकर नाही करायचं नाही चला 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 नाही ग नाही नाही हाल भगवत मला बापूंचे तू त्यांना बरं कर बाई हे असं बायकोला बहीण मानणं बरं नाही ग शी कुठून मी तो फोटो काढून आणून त्यांना दाखवला असं झालंय मला नसतं दाखवला असतं तर काय बिघडलं असतं पण मलाच बेलीला काय ते होत होते हळूहळू बरे सॉरी ग सॉरी मंजू माझ्यामुळे झालंय सगळं रंगा मंजूला म्हणाव तू काही कर पण लवकरात लवकर बाईला बरं कर त्या एकदा बऱ्या झाल्या ना की आपण एकत्र बसून सगळा गोंधळ दूर करू मी तुझ्यासाठी नवीन चांगली गाडी घेईन या सगळ्यात तुझी खूपच ओढत ताणवत असेल नाही रे बापू घ्या काढाय हळूहळू घ्या अगरम आहे बापू सदावर्ते काय आहे रे बघतो बापू कोर्टाची नोटीस आहे त्या मारण्याने तुमच्यावर केस केली आहे अगं बाई कसली केस जनहित याचिका आहे लिहिलं प्रत्यक्ष कोर्टात या आणि पहा तारीख कधीची आहे तारीख 21 जुलै हो बापू म्हणजे उद्याचीच की मारण्या किती झाले काका देऊ का थोत्रीत अच्छा म्हणजे बाईंचा फोटो या बाप्याकडे आलाय काय तरीच बाई इथे येऊन राहिल्यात मी काय म्हणतो खरंच गरज आहे का फोटोची आपण डायरेक्ट कोर्टात गेलो तर बाईंचा फोटो बरोबर असल्याशिवाय कोर्टात केसला उभा राहत नाही मी आणि आज तर काय आयुष्यातली सगळ्यात महत्वाची केस आहे आहो पण मग अख्ख्याच्या अख्ख्या शांतीबाई आहेत ना तिथे बघा ना हवा तेवढा वेळ तू देतोस फोटो का फोडू कॅमेरा फोडू नाही नाही नको नको चला चला कामकाजाला सुरुवात करा मालोड मी या कोर्टासमोर सिद्ध करू इच्छितो की बापू वेडे नसून शांतीबाईंना घरात ठेवण्याचा त्यांना काहीही अधिकार नाही त्यामुळे शांतीबाईंनी ताबडतोब त्यांच्या जुन्या घरी राहायला जावं ही केस आहे नाही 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 ही केस नाही आहे
हा फक्त मुखडा आहे. अंतरा तुम्हाला कळेलच हळूहळू, तोपर्यंत जरा कळ काढा. बापू, तुमचे वकील कुठे आहेत? या मारण्याविरुद्ध लढण्यासाठी कशाला पाहिजे वकील? मी एकटा समर्थ आहे. विचार विचार मारण्या, काय विचारायचं ते विचार. मी काय म्हणतो म्हणजे मलाही घेता का जरा तुमच्यात? मी जज आहे ना, त्यामुळं लक्षात नाही आलं. सॉरी मी लॉर्ड. विचार विचार. मारणे सुरू करा सुरू करा. मालॉर्ड, कोर्टाचा आता जास्त वेळ न घेता या केसच्या पूर्वार्धात मी बाईंना काही प्रश्न विचारू इच्छितो. विचारू चटकन. तर शांतीबाई, मला म्हणजे पर्यायानी कोर्टाला सांगा की चांगलं राहतं घर सोडून तुम्ही बापूंकडे का राहायला गेलात? कारण आमचा घर मालक दुष्यंत मारणे फार वाईट माणूस होता, खूप त्रास देतो. मालॉर्ड, हे धदांत खोटं बोलणं आहे. नाही हो जश भाऊ, तुम्ही नका ऐकू यांचं. मी तुम्हाला मनातलं सगळं खरं खरं सांगते. हे बघा बाई, मी जज दादांशी बोलते ना. तर जज भाऊजी, तुम्हाला काय सांगू, मी काय सहन केलं ते. अहो, नुसत्या आठवणींनी काटा येतो अंगावर. कविता काय, मिठाया काय. अहो, मी बाई एकटी पदराची अशी पोहर. आई चुप गा, बस खाली. मी आता तुम्हाला सगळं सविस्तर सांगते. काय आहे, माझं बालपण हुजूर पागेत गेलं आणि माझं लग्न लवकर. बाई, हे कोर्ट आहे हो, तुमचं माहेर नाही आहे घरची रणगाणी गायला. मारणे प्रोसीड. थँक्यू मी लॉर्ड. तर शांती बाई, तुम्ही बापूंकडे अशाच राहिला का काही विशिष्ट कारण होत? आहे तर. नाही तसं खूप घोळाच आहे, पण तुम्हाला थोडक्यात सांगायचं तर बापूंचं वेड बरं करायला आले मी. हे हळू झालं, थोडक्यात सांगा. बापूंचं वेड बरं करायला आले मी त्यांच्याकडे. प्लीज नॉट मी लॉर्ड. बापूंनी वेडाचं नाटक करून या बाईंना फसवलेलं आहे. नाटक कसलं, सगळं खरंय ते. बापूंची मान हलते. तसं असेल तर मग केसच्या या उत्तरार्धामध्ये मी बापूंना काही प्रश्न विचारू इच्छितो. विचारू विचारा ना. अहो बापू, या ना लवकर. तर बापू, बाईंचं असं म्हणणं आहे की तुम्ही वेडे आहात, हे तुम्हाला मान्य आहे? तू थोडा येडायस का रे मारणे? अरे तुला हे कसं समजत नाहीये की पेशंट मी नसून बाई आहेत? ओके ओके मी लॉर्ड. तसं असेल तर मी आता माझ्याकडचं हुकमाचं पान काढतो, म्हणजे मग आपापच सिद्ध होईल की बापू वेडे आहेत का शाणे आहेत. बापू, हा फोटो कुणाचा आहे? शांतीबाईचा. नक्की? बघा सगळ्यांनी, हा फोटो कुणाचा आहे? ए माझी आई. जस साहेब, हा फोटो शांतीबाईंचाच आहे. हो आहे. ओके. आणि बापू, हा फोटो कुणाचा आहे? सावित्रीचा, माझ्या बायकोचा. दॅट्स ऑल मी लॉर्ड. दोन्ही फोटोंमधला फरक बापूंनी ओळखलेला आहे, यावरून असं सिद्ध होत आहे बापू वेडे नाहीत. हे बघा जज भाऊजी, मी तुम्हाला सांगते, कालपासून वेड्याच्या भरात सगळे हेच गोंधळ चाललेत. काय माहितीये का, पहिल्यांदा जो फोटो दाखवला ना, ज्याला हे शांतीबाई म्हणाले, तो फोटो माझा नाही आहे, तो यांच्या बायकोचा आहे. आणि दुसरा जो फोटो दाखवला ना, ज्याला हे सावित्रीबाई म्हणाले, तो यांच्या बहिणीचा आहे. हो की नाही रे? हो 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 माय लॉर्ड. तुम्हाला वाटतं ना तेवढं हे प्रकरण साधंसोपं नाहीये माय लॉर्ड. हे बघा, तुम्हाला अजून काही सांगायचं असेल पिंजऱ्यात येऊन उभे राहा आणि सांगा. म्हणजे काय आहे की ज्याला कुणाला बाकीच्याही साक्षी द्यायच्या असतील त्या एकदा देऊन टाका, म्हणजे मी मोकळा. माझी मृत आई शांतीबाईंसारखी होती, तर शांतीबाईंचा नवरा बापूंसारखा. हे दोघेही माझ्या आई वडिलांसारखे आहेत, पण वडील आहेत, आई नाही. मी बापूंच्या बायकोसारखी दिसते, पण त्यांना ते मान्य नाही. मी बाईंच्या नवऱ्यासारखा दिसतो, पण मी नवरा नाहीये. जिथं फोटोत माणसाचं वय कळत नाही, तिथं नातं काय कळणार? जगात एकसारखी दिसणारी सात माणसं असतात, पण नवरा बायको एकमेकांसारखे कधीच दिसू शकत नाही. मारणे मामा. ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ही माझी भाची नाही, मुळात हे नातंच मला मान्य नाही. एक मिनिट, मी काय करतो, मी लिहून घेतो, व्यवस्थित लिहून घेतो, म्हणजे मला जोड्या लक्षात येतील. मॅलॉर्ड, हे सगळं कुटुंब एकत्र येऊन समाजाची दिशाभूल करते आहो, पण या यांच्या सगळ्यांच्या साक्षीवरून एक गोष्ट मात्र सिद्ध होतीये की बापू वेडे नाही आहेत, त्यामुळे त्यांना शांतीबाईंना घरात ठेवून घेण्याचा काहीही अधिकार नाहीये. तेव्हा ताबडतोब त्यांना शिक्षा करा आणि शांतीबाईंना त्यांच्या जुन्या घरी परत यायला सांगा. बाकी काय नको. बाळ, एक वेळ मी वेडा ठरलो तरी चालेल, पण बाई घरातून जाता कामा नये. बापूंची मान हलायला लागली. धडे पडणार बहुतेक. दूर वा.
दूर व्हा, अरे दूर व्हा, दूर व्हा, अरे माझ्या आपल्या घोड्याला रस्ता करून द्या. लक्ष देऊ नका, हा अगदी वेडेपणा चाललेला आहे. अरे काय चाललंय, काय बघा, अरे बघा, लक्षात घ्या. हे असले खटले आणत जाऊ नका पुन्हा कोर्टा समोर. चला अगदी शुद्ध नाटक करताय. जससाहेब, जससाहेब तुम्ही जाऊ नका. जससाहेब थांबा. जससाहेब असं भरल्या केस वरन उठून जाऊ नका. जससाहेब न्याय करा. माय लॉर्ड, माय लेडी, माय बाप दया करा, माय बाप दया. जससाहेब आओ या. चला रे, झालाय जामीन तुमचा. चल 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 मारणे साहेब. हा झालं का? चला. संत अहिंसक गोरक्ष बघतो. ए आई, पण हा फोटो इकडे होता का इकडे होता, म्हणजे बरोबर? नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे बापू बसा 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 बसा. मारणी तुमची हिम्मत कशी होते या घरात यायची? चालते का तुम्ही? जाणारच आहे, जाणारच आहे. तुम्हा सगळ्यांना एक आनंदाची बातमी सांगायला आलेलो आहे. मी लग्न करायचं ठरवलेलं आहे. अरे वा, तुमच्याशी. ओ मारणे, अविचार नको. लक्षात आहे ना घराचे कागदपत्र? अजूनही माझ्याच कडे आहे. गोरक्ष दादा. नाही ना, कळलं सांगतो. हा जो तुमचा रंग आहे ना, जो आता तुमची काळजी वाटून माझी गचांडी धरायला आला होता, हाच रंग काही दिवसांपूर्वी तुमच्या घराचे कागदपत्र घेऊन माझ्याकडे आला होता. हा बंगला गहाण टाकायला. गहाण? गहाण, मॉर्गेज. आता काय शांतीबाई, बापू काही स्वखुशीनं हा बंगला याच्या नावावर करायचे नाहीत. म्हणजे देव न करो, पण मग त्यासाठी बापू मरायला हवेत, किंवा मग त्यांचं शारीरिक मानसिक संतुलन बिघडलंय, असं तरी असायला हवं. हो की नाही? आणि बापू तुम्ही नेमकं तेच केलं. कोर्टात वेड्या वेड्या सारखं वागलात, नाही का ते जांजी बॉ जांजी बॉ नाचलात. आणि माझं काम सोप्प केलं. त्यामुळे बापू आता अगदी कायदेशीर पद्धतीने हे घर आहे ना, हे मी माझ्या नावावर करून तुम्हाला इथनं हकलून देऊ शकतो. हकलून? असे बांबावून जाऊ नका. यावरही मार्ग काढता येईल. काय शांतीबाई, कळतंय ना कुठला मार्ग? ठीक आहे मारणे, मी बंगला द्यायला तयार. मी लग्नाला तयार आहे. काय मारणे, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. घराचे कागदपत्र द्या. अहो कागदपत्र लग्नानंतर. बाई तुम्ही बापू, काही झालं तरी सावित्री सदन हातचं जाऊ द्यायचं नाही. अरे वा शांतीबाई, बराच लळा लागलेला दिसतोय तुम्हाला या घराचा. मग आता असं करूया, या घरातच आपलं लग्न लावूया. कशी वाटते कल्पना? उत्तम आहे. मी पटकन तयारीला लागतो. हा तोपर्यंत गोरक्षा यांच्यावर लक्ष दे रे बाबा. कोणालाही या घरातनं बाहेर जाऊ द्यायचं नाही. येऊ मी, आलोच हा शांते. जगन बाळ, दरवाजा टाईट करून घे. हा हा
पैसे पाहिजे होते ना तुला, घे घे. मॅडम आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. आम्ही खोटं बोललो तुमच्याशी. बापू वेडे नाही आहेत. काय? हो, उलट आम्ही तुमच्यासारखंच त्यांनाही फसवलंय. मला नीट खरं खरं काय ते सांगा. म्हणून आम्ही डॉक्टर असल्याचं नाटक केलं. तुम्ही द्याल ती शिक्षा मान्य आहे बापू. तुमच्याच सारखं शांतीबाईंना सुद्धा फसवलं आम्ही. रंगाने बशा त्यांना खरं सांगायलाच गेले. म्हणजे रंगाने पैशासाठी आम्हाला एवढं फसवलं? अडगळीच्या खोलीत तर आधीच टाकलं होतं तुम्ही आई बापांना. आता तर त्यांना वेडही ठरवलं. तुझ्या या अशा वागण्यानं बाईंना काय भोगावं लागणार याची कल्पना आहे तुला? तू एक घरी गहाण टाकायला निघालास. नाही रंगा, नाही, मला लाज वाटते तुला माझा मुलगा म्हणण्याची. खरंच मला लाज वाटते. पैसा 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 कशासाठी? कशासाठी हवाय तुला एवढा पैसा? बोल ना आता, कशाला थोबाड बन ठेवलं? कारण मला नाही जगायचंय तुमच्यासारखं एक सुरी आयुष्य. आणि जर वय असताच आयुष्य उपभोगायचं असेल तर त्यासाठी पैसा हवा. स्वतः काही उपभोगायचं नाही आणि दुसऱ्यालाही भोगू द्यायचं नाही. आजवर केलं काय तर काटकसर चिडचिड भांडण, नाहीतर नैतिकतेच्या कुठल्या तरी खुळचट कल्पना डोक्यात ठेवून आयुष्यभर अंधश्रद्धा जपली. रूढी परंपरा आणि बोलू नये बापू, पण तुम्ही तरी काय केलं हो? लफडच केला तर या वयात बाईंशी. शब्दांचे अर्थ कळण्याची अक्कल आणि कुवत नसेल तर बोलत जाऊ नका. लफड, तुम्हाला शरीराच्या पलीकडे काही दिसतच नाही का रे? पण या शरीरात सुद्धा मन नावाचा एक प्रकार असतो आणि त्यातूनच नाती निर्माण होतात हे तुम्हाला कळत नाहीये. सरळ म्हणतात लफड केलं. मॅडम, सावित्री गेल्यानंतर दुसरं लग्न नाही केलं मी. त्यावेळेला वय असून सुद्धा माझ्या अमारात पैसे उधळत जगणं कठीण नव्हतं मला. पण नाही रे जगलो आम्ही असे, कारण याच्याकडे दुर्लक्ष होईल म्हणून. आणि तो म्हणतोस काय केलं आम्ही आयुष्यात? अरे तुला लहानाचा मोठा केला ना. आणि असो आम्ही अंधश्रद्धाळू, पण कशावर तरी आमचा विश्वास आहे, भक्ती आहे, श्रद्धा आहे. कुणासाठी तरी काहीतरी करण्याची आमची वृत्ती आहे. तुम्ही फक्त भोगा आणि फेकून द्या बस. काय करणार तुम्हाला जगण्याची किंमत? काय करणार तुम्हाला नाती? लफड म्हणे. हे बघ रंग, कित्येक वेळेला कुणीतरी नुसतं बरोबर असावं असं वाटतं रे, त्यामुळे नव्याने जगण्याची हिंमत मिळते. जा तू, जा तू रंगा, जा. आज तू मला एकटं पाडलेस. असे संस्कार नव्हते रे केले मी तुझ्यावर. संस्कार बापू, संस्कार फक्त घरातूनच होत नाहीत तर आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमधूनही होत असतात. रोज वेगानं वाढणारी परदेशी कंपन्यांची जीवघेणी स्पर्धा, कोट्यावधी रुपयांचे घोटाळे, येता जाता होणारे बॉम्बस्फोट, खून, मारामाऱ्या
आत्महत्या यातून काय मिळणार यांना संस्कार? आपल्या पिढीला आणीबाणी भोगावी लागली होती, पण या पिढीला मृत्यूच बघावा लागतोय सतत. कसा यांचा जगण्यावरचा विश्वास वाढणार? बापू, आपली मुलं निदान आपल्याशी बोलतायत तरी त्यांना आपल्याशी बोलावंसं वाटणं हेच खूप महत्वाचं आहे बापू. आणि आपण त्यांच्यावर केलेल्या आपल्या संस्कारांवर विश्वास ठेवूया ना. नक्कीच काहीतरी चांगलं घडेल यातून. काय आई, बापू, तुम्हाला उपरती झाली हे फार चांगलं झालं, पण आता पुढे काय करायचं? अहो बरोबर आहे, पण तुम्ही गुरुजी जात ना, हे जगड्या धरे. मग आत्ता मंत्र पाठ करायला घेतलं काय सांगताय मला? ओ महाराज साहेब, तुम्ही काय बोललो ते मला, मी काय म्हणालो तुम्हाला? बरं तुमचं उद्या मग मी नंतर सांगतो. मी बोल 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 बाबा गोरक्षा बोल, वेळ नाही. तुम्ही काय म्हटलं होतं? काय काय? तुमचं लग्न ठरलं की रंगाने घेतलेले पैसे मला देणार म्हणून. देणार आहे, देणार आहे, नक्की देणार आहे. लग्न ठरलंय, पैसे काढा ती म्हणजे पटकन. अरे लग्न होऊ तरी दे, हा आपल्याला वेळ कमी आहे रे बाबा, इथे घाई करायला हवी. मी तुला सांगतो, अजून सगळी तोरणं बिरणं लावायची आहेत, लाइटिंग बिटिंग करायला नको का? हा जेवणाची तयारी राहिलेली आहे. हे सगळं आम्ही करायचंय, पैसे कुणाला हवे आहेत? चल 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 चल, कामा लागे. हा गुरुजी, हे बघा महत्वाचे तेवढे मंत्र पाठ करा. गंगा एवढं हे ठेव, स्टिक बिक घ्या माळा बिळा लावायला, गोंडा घे आता लावायला, तो घे. गोरक्षा, अरे कुठे आहेस बाबा? मारने साहेबांनी साडीन दागिने पाठवलेत आणि जरा लवकर आवरायला सांगितलंय. कसं आहे ना, त्यांची वरदेची वेळ झाली. ए चला रे. चला चला घाई करा काही. अरे वा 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 वा, गोरक्षा आलात तुम्ही. अरे कशी झाली रे माझी वरात? धमाल नाचलो, कडक नाचलो, तुम्ही याल पाहिजे होतं. खरं अरे काय करणार बाबा, इथे काम संपता संपत नाहीये. आता हा आचारी नुसता आला कढई न घेता. आता कढई शिवाय आचारी म्हणजे सिमकार्ड शिवाय मोबाईल. अगदी कसं झालं आमचं मिरवणुकीचं? काय झालं, एवढी वरात आली आणि रथ आला, तुम्हीच ना त्याच्यामध्ये नवर देव तर. हो रे. नाही चला तुम्ही पटकन आत्ता फोटो काढू ना. हा फोटो साठी तरी चला. चल फोटो काढून घेऊया. चला बसा. हा हा, ए मार फोटो, मार एक मार. थांब थांब, प्रत्येक फोटोच्या पाच पाच कॉपी काढ वेगवेगळ्या आकाराच्या, नंतर टोचायला नकोत. म्हणजे काही नाही काय? अहो अंगास बापू, मी तयार आहे. ए हे काय गाई, अगं अजून तू तशीच, जरा साडी बदल, मेकअप कर, नट ना जरा. अगं नट काय नट राधे, असं काय करते बापू सांगा ना, आता लग्न करायचंच आहे ना, तर नटून तरी घे ना. हे तर तुमच्यामध्ये राधा बेटी कोण आहे? येस सर, तिला मारने साहेबांनी बोलवले. जगण्या काय चाललंय हे, त्या मारणेच्या नादाला लागून तुम्ही घरच्यांनाच त्रास देताय? बाजूला हो, जाऊ दे मला. हे म्हणजे खबरदार, आईला सख्या भावाच्या पाठीत खंजीर खुपसलास आणि आता हेच समजे तुझे घरचे झाले का? जगन्नाथा लाथा घालीन जर इथन कुणी बाहेर पडला, तर कुणी बी इथन बाहेर पडायचा प्रयत्न केला फोडून काढायचा आहे का?
वय नात न बघता. ए बघून घेतो तुला. चल रे. बरं चाललंय ना. हा आहो घाई करा हो. हा वेळ नाही. अरे या मध्ये मध्ये न येणाऱ्या मुंडावळ्या कुठे मिळतात हो? इतकी लग्न लावली तुम्ही. अग कार्टे आता पडलो असतो ना हो मात. हा आणि आत्ता जे मला मामा म्हणालीस ना ते शेवटच. अग असं काय आता की नाही मी की नाही तुझा की नाही सांगा ना मारणे मामा कोण होणार तुम्ही माझे काय अग सांगा ना सांगा ना सांगा. औरा हो हो आवरतो आहे जा पटकन आईला घेऊन ये. हा अग कार्टे अग काय थोबड फोडून काढलं पाहिजे एकदा. ओ मारणे लवकर मुहूर्ताची वेळ जवळ येते. हो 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 आणतो आणतो मी स्वतःच मुलीला घेऊन येतो. बघा शेवटी मुलीला आणायला मामाच गेला की नाही. काय चाललंय मग तो काय करणार दुसरं साजा. ओ बापू काहीतरी करा ना नुसते बसलायत का तुम्ही. तोच विचार करतोय ना मी का आता जाऊन फायटिंग करून हरवू त्या मारण्याला. मला माहित नाही तुम्ही काही करा पण मी त्या मारण्याशी लग्न करणार नाही सांगू ठेवते तुम्हाला. नाही तर तुम्ही बघाच. काय बघा काय बघा काय इतकं जर होतं तर जेव्हा मी बंगला द्यायला निघालो तेव्हा उगाच मानभावीपणानं सावित्री सदन काय मी हात जाऊ देणार नाही मी लग्न करायला तयार आहे असं का म्हणालात. आता बघा लग्न झाल्याशिवाय तो मारणे काही घराचे कागदपत्र देणार नाही. मी बोलले भावा त्याच्या भरात पण तुम्ही का नाही अडवलं मला. दोन्ही बाजूनी कसं बोलता हो तुम्ही जरा डोकं टाळ्यावर असल्यासारखं बोला ना. माझं डोकं टाळ्यावर आहे तुम्ही मोठे रांगलात ना तुम्ही काढा मार्ग. हे बघा तुम्ही माझी अक्कल काढू नका का सांगून ठेवतो मी तुम्हाला. हा एवढंच जर होत तर मला वेडा समजताना तुमची अक्कल कुठे गेली होती पाणी प्यायला. हिला सिंहाचं कातडं पांघरलं तरी गाढव ते गाढवच. मी नाही नाचले मूर्खासारखी कोर्टात झांजीबार झांजीबार करत. आपलं घोडा आपलं घोडा. बघा तुम्ही माझं डोकं फिरवू नका सांगतो. मी जर भडकलो ना तर बापू बापू शांत व्हा. काय शांत व्हा काय शांत व्हा बाई तुम्ही तरी शांत व्हा. उगाच कशाला जुन्या गोष्टी उगाळताय. हो ना आणि जेव्हा भांडायचं होतं तेव्हा भांडले नाही आता काय उपयोग आहे त्याचा. शांतीबाई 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 अहो काय तुम्ही अजून तयार नाही. अहो मी पाठवलेली साडी वगैरे दागिने वगैरे मिळाले ना सगळे. मारणे मारणे ती साडी नेसण्यापेक्षा त्या साडी नेहमी गळफास लावून घेईन त्यांना लटकावून आणि चिठ्ठीत तुमचं नाव लिहून ठेवणार आहे मी. का पुरुष मेले. अहो बाई का माझा अंत बघताय. मला अजून वाकड्यात चिरायला लावू नका. घराचे कागदपत्र अजूनही माझ्याकडे आहेत लक्षात ठेवा. मारणे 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 मी जबाबदारी घेतो बाईंना लग्नाला तयार करण्याची. अगदी तुम्ही दिलेल्या साडीत. पण एक विनंती आहे. काय. मंगलाष्टक सुरू होण्याआधी घराचे कागदपत्र हातात पडले पाहिजेत. हरकत नाही पण जे करायचं ते लवकर करा. अरे मुहूर्त मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे. भरभर रंगा तू बापू. आता घर वाचवायचं असेल तर बाईंना लग्नाला तयार व्हावंच लागेल. जग्या कडी उघड बाबा. मामा हा चला चला बापू. चला आल्या. चला मंत्र म्हणायला सुरुवात करा. चला चला सुरुवात करा. गंगा एक मिनिट. काय झालं. एक मिनिट एक मिनिट. आता काय झालं मारणे. कागदपत्र. अरे हो ती द्यायची राहिली नाही का. देणार देणार आता देणारच. घ्या. चला सुरू करा. तदेव लग्नम सुदिनम धन लगेच लगेच. ओ मारणे मामा. काय मारणे मामा मारणे मामा खाऊ द्या खाऊ.
मरणे मामा मला भूक लागली मरणे मामा मला भूक लागली बाईंना वेड लागले आणि काय त्याने वेड लागलेल्या बाईशी लग्न करता येत नाही मला बुवा तो बुवा त्याची भीती वाटते मला कालपासून मी काय खाल्लं नाही हो लग्न आहे ना माझं म्हणून उपाशी राहिले मी मारणे बाबा उपाशी राहिले मी मारणे बाबा यू आर राईट बहिणा वेळ लागला हे पहा त्यांना असायलम मध्ये बसवून द्या डॉक्टरना बोलवून घ्या बापू हे लग्न फायनली मोडलं थँक्यू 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 आयडिया केली ना वेड्याचा झटका असं सांगितलं ना की वाईचं लग्न करू शकत नाही थँक्यू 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 मोडलं मोडलं लग्न मोडलं बापू जाऊ दे बापू कशाला उगाच आपण शेणात पाय बुडवायचा यापुढे भांडण करायचं नाही वचन वचन आजपासून हे घर तुमचं बापू काही झालं तरी सावित्री सदन हातचं जाऊ द्यायचं नाही मारणे मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे घराचे कागदपत्र द्या थांबा नका इतकं स्वतःला अगतिक करून घेऊ कारण तुम्ही नाटक करताय हे कळतंय हो मला आणि तुमचा मुद्दाही लक्षात येतोय काय आहे बाई माझं तुमच्यावर प्रेम आहे अगदी मनापासून प्रेम आहे त्यामुळे झालं काय तुमच्यावर फक्त माझाच अधिकार आहे असं वाटायला लागलं मला वारंवार तुम्हाला मदत करत राहिलो कारण त्या दडपणाखाली तरी तुम्ही मला हो म्हणाल हे असं काहीतरी वाटत राहिलं मला पण मग तुम्ही इथे राहायला आलात आणि प्रेमाची जागा ईर्ष्येने घेतली मग तुम्हाला जिंकण्याचा ध्यासच लागला मला नशाच हो तुमचं मन जिंकण्यापेक्षा बापूंच्या विरोधात तुमच्यावर विजय मिळवण्यातच रमलो आता लक्षात येतंय जिंकता येतात त्या लढाया युद्ध प्रेम नाही काही माणसांना एकटं जगण्याचा छाप असतो तो भोगूनच संपवावा लागतो मारणे तुम्ही नाही आता काही बोलू नका आता काही बोलू नका अहो पण मुहूर्त अहो लग्न कसं होणार अहो नका नका तो विषय काढू आता अहो कॅन्सल झालं ते आता पण आता कसं होणार लग्न होणार लग्न होणार है शुभ मंगल सावधान दादा तू आता का आलाय तुम्ही ए मंजू मीच बोलवलं त्यांना काही झालं तरी आता व्याही होणार आहेत ते माझे म्हणजे सॉरी सांभाळून घे स्वतःला म्हणजे
पुरे पुरे ठीक आहे. आणि गोरक्षा तुझे पैसे तुला मिळतील. हा बंगला मी गहाण टाकणार आहे बँकेकडे. रंगा फेडेल हप्ते. बापू काय शेवटी घर आणि प्रॉपर्टी यातला फरक तुला कळायला लागलाय ना. नाही तसं काय खरं गरज नाही. खरं काय मी कुठं पळून चाललो. देतील की ते. शांतीबाई आता एकच प्रश्न राहिला तुमच्या जावयाचा. कठीणच आहे. हा वसंत चालेल का तुम्हाला जावई म्हणून. हा नीट कपडे घालशील ना रे. घातले आहेत ते काय कमी आहेत काय. बापू पण ते बौद्धिक पातळीचं कसं काय करायचं हो. अरे तू तर एवढा मोठा काय विद्वान लागून गेलायस रे. नाही तर काय. एक लक्षात ठेव संसारात स्वतःच्या बुद्धीपेक्षा समोरच्या मनाचा जास्ती विचार करायचा असतो. शेवटी आपण कुणावर प्रेम करतो यापेक्षा कुणीतरी आपल्यावर प्रेम करते हे जास्ती महत्वाचं नाही का. त्याची किंमत ठेवा ना. वसंत वा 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 फॅमिली फोटो. रेडी स्माइल. तेहतीस कोटी गॉड लोकांचं घेऊन मारिनच काम पडतात पैसे. काय सगळ्याच्या काय सगळ्या. तर त्या दिवशी मारणे वकिलांच्या घरी तुम्हाला सॉरी. यामागे एक विशिष्ट कारण. नकार नका वाय. बघ पुन्हा बहीण आहे. अरे बाप सावित्रीने केलेला फोन. अरे यार त्या घराची मैदान पण. अरे यार बोला. नाही पयात आलोय आपण. नाही गेलो ते टायमिंग. मी आधीच दिली रेशन सॉरी. काय मी पाप केलं होतं माझ्या जन्मी म्हणून ही पोरटी माझ्या जन्माला आली. दुर्गे दुर्घट बारी वीज म्हणत. सॉरी सॉरी सॉरी. मी तुमच्या नवऱ्यासारखा दिसतो याचा अर्थ तुमची बायको माझी खोली. रातंदी न लागे सुखाची सुनो करे. डोळसाचा जगी कशी जळी स्थळी रंगली आंधळी कौशिंबीर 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 कौशिंबीर.